इंस्टाग्राम रील्सच्या आजच्या जमान्यात प्रत्येकाला आपली स्किन ही तुकतुकीत, ग्लोईंग आणि सुंदर हवी असते आणि त्यासाठी मग वेगवेगळे क्रीम्स, लोशन्स आणि सिरम्स वापरले जातात. तरीही म्हणावं तसा ग्लो हा स्किनवरती येत नाही. मग ती स्किन चांगली करण्यासाठी काय करायला हवं? तुमची स्किन हेल्दी आहे का? ती हेल्दी आहे हे नेमकं कसं ओळखायचं? पिंपल्स, ॲक्ने यापासून कशी मुक्तता मिळवायची? या सर्वच विषयांवर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत सांगली जिल्ह्यातील सुप्रसिद्ध डर्मॅटॉलॉजिस्ट डॉक्टर दयानंद नाईक सर. सर, वेलकम टू द शो. नमस्कार. सुरुवात करताना पहिला प्रश्न असाच आहे, अगदी साधा, की हेल्दी स्किन ही कशी असते आणि ती कशी ओळखावी? हेल्दी स्किन म्हणजे जी दिसताना नितळ, स्पर्शाला मऊ मुलायम आणि आपल्या भावभावना ज्या त्वचेवर दिसल्या पाहिजेत अशी असली पाहिजे. म्हणजे अति तेलकट नाही किंवा अति कोरडी नाही. म्हणजे दिसताना ती सौम्य आणि व्यवस्थित दिसली पाहिजे. तीच ती हेल्दी स्किन. हेल्दी स्किन. आणि त्याला एक थोडासा ग्लो पाहिजे, म्हणजे तजेलदारपणा पाहिजे. अच्छा. पण योग्य शब्द नितळ. नितळ. मग आता या हेल्दी स्किनमध्ये किंवा स्किनमध्ये टाईप्स असतात का? आणि ते किती प्रकारचे टाईप्स असतात? म्हणजे खरं म्हणाल तर टाईप्स म्हणजे आता कलर ऑफ द स्किन त्याला म्हणता येईल. ते 6 असतात. अच्छा. टाईप 1 ते टाईप 6 असं म्हणतात. टाईप 1 स्किन जी आहे ती ब्रिटिश स्किन, म्हणजे गोरीपान. अच्छा. त्यानंतर जसं जसं काळवंडायला लागतंय ते ओके. टाईप 2, टाईप 3 म्हणजे निमगोरं, त्यानंतर सावळं, काळं, अच्छा. असं का 1, 2, 3, 4, 5, 6. इंडियन स्किन ही 4, 5, 6 मध्ये मोडते. 4, 5, 6 मध्ये हां. असते. आणि ब्रिटिश स्किन म्हणजे अमेरिका वगैरे इकडे, युरोपियन 1 टू किंवा 1 आणि 2 वन मध्ये टू असते. 1 आणि 2 मध्ये असतात. तर या मग स्किन टाईपनुसार आज आपण बघतो मार्केटमध्ये सर्रास कॉस्मेटिक्सची भरमार आहे. प्रत्येकजण येतो आणि कुठलं तरी नवीन प्रॉडक्ट लॉन्च करतो आणि ते कोणीही वापरतं. म्हणजे आता जसे तुम्ही सांगितले की 1 ते 6 स्किनचे टाईप्स आहेत. असं कुठेही सर्वसामान्य लोकांना माहिती नसतं किंवा एवढ्या डीपमध्ये जाऊन ते रिसर्च करत नाहीत की आपली स्किन टाईप कोणती आहे आणि त्यानुसार आपण ते घेतलं पाहिजे. मग स्किन टाईपनुसार आपल्याला जे प्रॉडक्ट्स आहेत ते वापरायला हवेत का? की सरसकट जसे आजकाल बाजारात मिळतात ते वापरणं योग्य ठरतं? नाही, योग्य सनस्क्रीन वापरणं. सनस्क्रीन. अच्छा. ओके. सनस्क्रीन म्हणू आपण. कारण हे मी टाईप सांगितले ते आपल्या त्वचेत असलेला मेलॅनिन नावाचं जे द्रव्य आहे, अच्छा. पिगमेंट, त्याच्यावर आपला काळसरपणा ठरतो. आता जो टॅन आहे, म्हणजे काळसरपणा जो सूर्यप्रकाशामुळे येतो, त्यातल्या अतिनील किरणांच्यामुळे येतो, अल्ट्राव्हायोलेट ए फ्रॅक्शन, तो टाळण्यासाठी ह्या सनस्क्रीनचा उपयोग आहे. आता आपली स्किन टाईप 5, टाईप 6 म्हणजे 5 आणि 6 मध्ये आहे. म्हणजे आपण काळसर सावळे असेच आहोत. त्यामुळं म्हणजे खरंच हे असं चांगलं आहे की आपल्याला रेशियल संरक्षण आहेच अच्छा. म्हणजे सूर्यप्रकाशापासून. टॅन आपण मार्केटिंग असं होतं किंवा जाहिराती अशा होतात की टॅन आहे ते तुम्ही गोरं करा किंवा ते तुम्ही जास्त चांगलं करा. ॲक्च्युअलमध्ये तुम्ही म्हणताय की टॅन किंवा मेलानिन आपल्याकडे जास्त प्रमाणात आहे, ते चांगलं आहे. जर मेलॅनिन असेल तर ते संरक्षण देतच. आता म्हणजे एरिया वाईज मी सांगतो आपल्याला. ऑस्ट्रेलियामध्ये अल्ट्राव्हायोलेट सेक्शन खूप आहे, खूप अल्ट्राव्हायोलेट आहे. म्हणजे तिथं आकाशाला भगदाड पडलं आहे आणि अल्ट्राव्हायोलेट येतो आहे. तर त्यामुळं त्यांच्याकडं सनस्क्रीन वापरणं ही गरजच आहे. त्यात म्हणजे जर कमी असलं सनस्क्रीन तर त्यांना ते त्रास होऊ शकतो. बरं, स्किन कॅन्सर्स आहेत ते त्यांना कॉमन आहेत. ते आपल्याकडं भारतात स्किन कॅन्सरचं प्रमाण कमी आहे. अगदी कमी आहे अगदी त्या म्हणजे मानाने. लोकांना माहिती सुद्धा हो, नसेल हो. एवढ्या प्रमाणात ते कमी आहे. कारण आणि आपण टाईप 4, 5 मध्ये 6 मध्येच आहोत. तसंच आफ्रिकन स्किनला सुद्धा आहे. त्यामुळे जेवढी स्किन गोरी तेवढं त्यांना अल्ट्राव्हायोलेटपासून संरक्षण जास्त. अर्थात असलेला आपला रंग व्यवस्थित ठेवण्यासाठी सनस्क्रीनला एक थोडी भूमिका आहे. पण ते कोणी वापरावं, किती वापरावं, कसं वापरावं, ह्याच्याबद्दल कुठंतरी माहिती पाहिजे माणसांना. नाही, कोणी त्याच्याबद्दल सांगताना आपल्याला दिसतच नाही. आणि सर्रास वेगवेगळे प्रॉडक्ट, सनस्क्रीन SPF 40, SPF 50 अशा पद्धतीने त्याच्यावरती मेन्शन करून येतात. पण लोक जनरली जास्तीत जास्त SPF व्हॅल्यू असलेलं सनस्क्रीन घेतात. पण त्याच्यातही फिजिकल आणि केमिकल
असे पार्ट्स असतात जे सर्वसामान्य आमच्यासारख्या लोकांना ते कळत नाहीत. आम्ही सर्रास जे जास्त आकडा 50-60 असं दिसेल ते आम्ही घेतो. परंतु त्याचा इफेक्ट नेमका आमच्या स्किनवर किंवा आपल्या इंडियन स्किनवर काय होतोय हे आम्हाला माहितीच नसतं. त्याबद्दल जर आपल्या व्ह्युअर्सना सांगितलं तर बरं. अगदी अगदी नक्की सांगेन मी. झिंक ऑक्साईड कंटेनिंग ज्या काही सनस्क्रीन ती फिजिकल सनस्क्रीन्स म्हणजे तुम्हाला पूर्ण संरक्षण फिजिकली देते. आता म्हणजे समजा क्रिकेटची मॅच आहे, अच्छा. तर तुम्हाला ते ओळखायचं कसं फिजिकल सनस्क्रीन? तर ते पांढरट लावलेलं दिसतं. हो. म्हणजे तुम्ही जर क्रिकेटच्या मॅचेस बघितल्या असतील तर फार पूर्वी विनोद शेन वॉर्न हा शेन वॉर्न, तेंडुलकर मॅकडर्मॉट आपले लावायचे. हे लावायचे. हो. इवन विनोद कांबळे सुद्धा हो, लावायचे. पण लावायचं तर ते संरक्षण घेण्यासाठी. कारण त्यांचा अल्ट्राव्हायोलेटचा डोस खूप असे, तर तो पडू नये म्हणून ते फिजिकल म्हणजे सेन्स दिवसभर खेळत असायचे मॅच त्याच्यासाठी. आणि त्यामुळे- SPF म्हणजे सन प्रोटेक्शन फॅक्टर. अच्छा, सन प्रोटेक्शन फॅक्टर. तर तो म्हणजे किती ह्याच्यापेक्षा तुमची गरज किती आहे त्याच्यावर ते ठरतं. आणि तुम्हाला किती वेळ जायचं आहे. आता सनस्क्रीनबद्दल मी तुम्हाला सांगतो. एक साधारण 3 तासांनी तरी सनस्क्रीन रिपीट केलं गेलं पाहिजे. अच्छा, म्हणजे आपण समजा ऑफिससाठी 10 वाजता बाहेर पडलो हं. तर साधारण 11, 12, 1 वाजता परत आपण ते सनस्क्रीन लावलं पाहिजे. प्रोव्हायडेड तुम्ही सनलाईटमध्ये जाणार असाल अच्छा, तर. बरोबर. आता त्यातलंही तुम्हाला सांगतो, साधारण तुम्ही सनस्क्रीन लावलं की साधारण 12 ते 15 मिनटं घाम न येता कुठल्या तरी तशा वातावरणात राहिलं पाहिजे. नाहीतर काय होणार कसं असते, तुम्ही लावलं आणि आणि पटकन आम्ही बाहेर लगेच बघा घाम बाहेर आला जातो. हो, तसंच आहे. की त्यामुळे त्याचा उपयोग होत नाही. कुणी असं सांगितलंच नाही की सनस्क्रीन लावायचं आणि बाहेर जायचं म्हणजे माणूस टॅन होत नाही, असंच ठरलेलं आहे. म्हणजे सांगितलं गेलंय. हां, एक थिन फिल्म पाहिजे जी संरक्षण देईल आणि ती फिल्म बसण्यासाठी त्याला थोडा वेळ द्यायला पाहिजे. अच्छा. म्हणजे त्यामुळं एक 2 ते 3 तासांनी तुम्ही परत एकदा ते लावलं पाहिजे. पण तोपर्यंत संध्याकाळात जर झाली तर काही प्रश्न येत नाही. उन्हात जाणार नसलातच तर काही अडचण येत. आणि मग केमिकल सनस्क्रीन्स बाबत केमिकल म्हणजे ही त्याचे काही इन्ग्रेडियंट्स असतात. ती हे नॉन फिजिकल म्हणजे सगळी Chemical. केमिकल. दे आर क्वाईट सेफ. म्हणजे खूप अच्छा. टाईम टेस्टेड आहेत बरं का ते. हे अगदी नक्की आहे की टाईम टेस्टेड आहेत ते. अच्छा. आणि पण एकच त्यातलं हे आहे की आता समजा आपल्या इथं नॅनोमीटर्स ज्याला म्हणतात, तर ते अल्ट्राव्हायोलेटचं एक सेक्शन असतं जे 360 ते 380 एवढ्या ह्याच्यात असताना जास्तीत जास्त त्या ॲलर्जीज समजा होऊ शकतात. तर तेवढं प्रोटेक्शन तुम्ही ह्या सनस्क्रीननी देऊ शकता. पण त्याच्याहून जास्त नॅनोमीटरचे रेज आणि कमी याच्यापासून संरक्षण मिळेलच मिळणार असं नाही. नाही. बरं. किंवा UVA तुम्ही कव्हर केलं अच्छा. तर UVB कव्हर होईल असं नाही. हे त्या फॅकल्टीचं रिस्ट्रिक्शन आहे. म्हणजे सगळं जसं सगळी तुमची अपेक्षा सगळ्या त्यातनं पूर्ण होतील असं नाही आहे. क्रीममधून पूर्ण होणार नाही असं होत. होऊ शकणार नाही. नाही होत. अच्छा, आपण सनस्क्रीनबद्दल बोललो, कॉस्मेटिक्सबद्दल बोललो. पण एखादं असं स्किन केअर रुटीन आहे का बेसिक आणि सिम्पल जे प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला उपयुक्त ठरेल, जो तो रोज करू शकेल? आता अर्थात सनस्क्रीन म्हणा किंवा हे जे लोशन्स आणि क्रीम्स असतात ते प्रत्येकालाच डेली बेसिसवर वापरता येतात असं नसतं. मग एखादं बेसिक स्किन केअर रुटीन तुम्ही काय सांगा? एक म्हणजे तुम्ही चेहरा हा साधारण एक 2-3 तासानंतर धुणे आणि टिपून पुसणे, घासून पुसू तो नका. साबणाने, फेस वॉशनी, कशानी? कुठलाही अच्छा. साबणाने. फेस वॉश हे पुन्हा साबणाचंच एक वेगळं प्रकार. बाकी म्हणजे जसं लिक्विड फॉर्मॅट. लिक्विड फॉर्म आहे तो. पण तो साबणच आहे. तो लावा, न घासता तो चेहरा जास्त अगदी सौम्यपणे असा लावा. अच्छा. 1 मिनिट तो राहू दे. त्यानंतर पाणी शिंपडायचं आणि असं टिपून काढायचं. अच्छा, पुसायचा नाही असा. पुसणे म्हणजे ते जरा फार जोरात पुसला तर तो लगेच बिघडायला लागतो. टिपून घ्यायचं. हां, म्हणजे तुम्ही जो ग्लो म्हणताय ना, तुम्हाला जो अपेक्षित आहे, तो घासला तर ग्लो राहत नाही फारसा. अच्छा. आणि हायड्रेटेड स्किन ही दिसताना अशी तजेलदार दिसते. म्हणजे ती दिसण्यासाठी गरजेचं आहे ते. बेसिक हेच की आपण चेहरा धुवत राहायचं एक 2-3 तासानंतर आणि सिम्पल. अगदी पॅट ड्राय किंवा टिपणे असंच आहे ते. आणि मग तुम्हाला वाटलं तर एखादा फ्रॅग्रन्स वाईज काहीतरी एखादं कॉस्मेटिक. आता त्या क्रीम्समध्ये सुद्धा 2 प्रकारचे क्रीम्स असतात. एक म्हणजे व्हॅनिशिंग क्रीम्स म्हणतात आणि ती व्हॅनिशिंग क्रीम्स जी असतात ती एक थिन लेअर सोडतात आणि ते तसं
राहतं ते. अच्छा. आणि दुसरी क्रीम्स असतात ती कोल्ड क्रीम्स असतात. ओके. आता सीझन वाईज तुम्ही कोल्ड क्रीम्स आत्ता वापरू शकता आणि व्हॅनिशिंग क्रीम्स ही इतर वेळी वापरू शकता. अच्छा. एवढाच भाग आहे त्यात. हे बेसिक स्किन केअर रुटीन हा, आपण अगदी. म्हणू शकतो. मग आज आपण बघतोय की सोशल मीडियावरती डर्मेटॉलॉजिस्ट तर सांगतातच, पण आजकाल व्हिडिओ क्रिएटर्ससुद्धा अ, काही न बोलता अगदी हे बरोबर आहे, हे चुकीचं आहे, हे यूज करू शकता, असे ते प्रॉडक्ट्स रिकमेंड करतात. हे प्रॉडक्ट्स आजकालची टीनेजर्स मुलं किंवा इतर तरुण मंडळी वापरतात, तेव्हा त्याचे इफेक्ट्स होत असणार बॉडीवरती की नाही होत असणार? होत असतात. आता काय झालं हे मी तुम्हाला सांगतो, की कुठलं क्रीम वापरायचं, मुळात वापरायचं की नाही, हं. याच्याबद्दल सल्ला हा एक तर ब्युटिशियन, डर्माटॉलॉजिस्ट यांच्यापैकी कोणीतरी द्यायला हवा. पण मार्केट असं झालं आहे, की माझ्याकडे जे येणारे पेशंट आहेत ते मला सांगतात, "सर एक मला छानसं तुम्ही सनस्क्रीन लिहून द्या किंवा एक तुम्ही म्हणाल ते मी क्रीम लावतो, पण मला मला ग्लो आणायला पाहिजे." पण प्रश्न असा कधी येत नाही, ग्लो आणण्यासाठी सर काय करायचं? असं विचारत बरोबर. नाहीत. म्हणजे हे ठरवूनच आलेले असतात, की मला अमुक-अमुक क्रीम. बरं, आता काही दुसरी क्रीम्स आहेत, ती आम्ही स्टिरॉइड क्रीम्स वगैरे असतात, ती कधीही चेहऱ्याला वापरू नयेत हो. नाही येत. अच्छा. म्हणजे आम्ही एक्झिमा वगैरे ह्या गोष्टींसाठी जी क्रीम्स वापरतो, ती सर्रास एकदम चेहऱ्याला वापरली जातात. मग 4 दिवस एकदम ग्लो आणि ते छान वाटतं. पण 4 दिवसानंतर ते खरे रंग दाखवायला सुरू करतं. ते मलम बंद केलं, की त्यानंतर ते पेशंट खरंच रडत-खडत येतात. आणि बरं काही वेळेला काही सांगण्यात येतं, की असं कर, तसं कर. कारण पेशन्स ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. धीराने केलं तर सगळं होतं. याच्यावर या तरुण पिढीचा विश्वास बसणं आवश्यक आहे. त्यामुळे त्यांचं एक 10 मिनिटं जरी त्यांनी ट्रेनिंग घेतलं, हं. तर ते लगेच त्यांना सगळं बेसिक समजावून सांगता येतं. पण ते न करता त्यांना गडबडीत असतात ना ते. म्हणजे ते 30 सेकंदाच्या रील्समध्ये, व्हिडिओजमध्ये ते बघतात, की हे आपल्याला लावलं तर आपल्याला ग्लो येईल आणि ते यूज करतात. आणि तुम्ही म्हणताय तसे त्याचे गंभीर साइड इफेक्ट्स आहेत. आहेत की. कारण ते ज्या कुणाला लावायचं आणि कुणाला नाही हे ठरवलंच नाही जात. डायरेक्टली लावणं सुरूच होतं. बरं ग्लो म्हणजे तरी आता समजा तुमची त्वचा जेव्हा मगाशी तुम्ही एक विचारलं मला, की अ, मी सांगितलं, की असं-असं करूया आपण, चेहरा धुतला वगैरे. पण मी त्याच्याहूनही पलीकडचं सांगेन, की पाणी पिणं जर नीट असेल, तर त्वचेला तेज चांगलं राहतं. तेच विचारायचं होतं, की त्याच्यावरती एक ट्रेंड येऊन गेला सोशल मीडियावरती, की खूप जास्त पाणी प्यायलं पाहिजे. 6 लिटर, 7 लिटर. मग एवढं पाणी एकतर प्यायचं केव्हा हा एक प्रश्न आहेच आणि एवढं खरंच गरजेचं आहे का आपल्या बॉडीसाठी? खरं, आणि अगदी खरं म्हणाल तर बॉडीला साधारण 2.5 ते 3, 3.25 लिटर पाणी 2.5 एवढं ते पुरतं. 3 लिटर. अच्छा. एवढं पुरतं. पण त्याच्याहून जे आम्ही पाणी पाहिजे, पाणी पाहिजे असं करून जे हे होतं 6 लिटर आणि 7 लिटर, हे काय होत असेल ते पाण्यात तर किडनीजमधनं ते फेकलं जाईल. मग त्याच्यामुळे सुद्धा काही काही परिणाम होतात. तर त्याला डायल्युशनल हायपोनॅट्रिमिया असं म्हणतात मेडिकल लँग्वेजमध्ये. म्हणजे पायात पेटके येणे-बिटके असे काही काही होतात. कारण क्षारही जायला लागतो तेवढा. तर आपली गरज किती आहे म्हणजे योग्य त्या प्रमाणात पाणी प्यावं. खूप जास्त पाणी पिणंही चुकीचं आहे. हां, म्हणजे जेव्हा मी आता पेशंट विचारतो, "साधारण किती प्यायला पाहिजे?" तर मी सांगतो 2.5 ते 3 लिटर तुम्ही पाणी पिलं पाहिजे. तर त्या पेशंटचा बऱ्याचदा रिस्पॉन्स असा, "सर सकाळी तांब्या पितो, दुपारी तांब्या पितो आणि रात्री 1 तांब्या पितो." म्हणजे हिशोबाने 3 लिटर झालं, पण त्याचा उपयोग होत नाही. ते एकदम एका वेळी झालं. हां, तर सकाळी उठल्यानंतर 1 ग्लास, 1.5 ग्लास. त्यानंतर नाश्त्याच्या बरोबर थोडंसं. नाश्ता झाल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये. एक अर्धा पाऊण तास. त्यानंतर मग एक 10-10:30 दरम्यान प्या. मग 11:30 पावणे 12च्या दरम्यान. जेवणाच्या आधी थोडंसं पाणी प्या. जेवणाच्या आधी. आधी प्या. अच्छा. एक 5-10 मिनिटं आधी. म्हणजे अर्धा ग्लास पाणी तो एक प्या. महत्त्वाचा प्रश्न आहे ॲक्चुअली. बऱ्याच ठिकाणी असं कन्फ्युजन होतं. काही रिसर्च असे सांगतात, की जेवण झाल्यानंतर थोडंसं पाणी प्यावं किंवा जेवणाच्या अगोदर थोडंसं पाणी. काही जण म्हणतात, की जेवण करता-करता थोडंसं एक-एक घोटभर थोडंसं पाणी प्यावं. आता ह्याच्यातलं नेमकं सर्वसामान्य माणसांनी खरं कुठलं समजायचं? म्हणजे मी जनरल हेल्थसाठी आणि त्वचेसाठी सुद्धा पाणी प्यायचं साधारण टेक्निक सांगतो. साधारण सव्वा तास, दीड तासाला 1-1 ग्लास पीत जायचं. काहीही खाल्ल्यानंतर साधारण 45 मिनिटं तरी पाणी पिऊ नये. एक घोट पिणं वेगळं. जेवण होण्याच्या आधी पाणी प्यावं. साधारण किती वेळ अगोदर? एक 10 मिनिटं ते 5 मिनिटं. आता बघा शास्त्र म्हणून सुद्धा नाही किंवा धर्म म्हणून सुद्धा असं काही नाही म्हणत. तुमची जीभ जर ओली असेल, अच्छा. तरच ती चांगल्या प्रकारची चव घेऊ शकते.
हां. मग आता आपण जेवायला बसलं की आचमन करून पाणी पितो, म्हणजे नक्की काय करतो? तर जीभोली करतो. किंवा आपण काही वेळेला आधी थोडंसं सूप घेतो किंवा काही लोक ज्यूस घेतात. अ, हे का? तर जीभ ओली करणं ओली हा हेतू करण्यासाठी. असतो. आणि जीभ जर ओली म्हणजे टेस्ट बड्स ज्याला म्हणतात, ते जर ओलसर असतील, तरच तुम्हाला चव चांगली कळते. आणि चव चांगली कळल्याशिवाय तुम्ही जीवू नाही शकत. नाहीतर कडबा खाल्ल्यासारखं वाटू शकेल. बरोबर. म्हणून ते आधी पाहिजे पाणी. आता जेवत असताना सुद्धा आपल्याकडच्या खाण्याच्या सगळ्या पद्धती कशा आहेत बघा. तुम्ही प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फॅट हे सगळं घेतच असता. तर ते खात असताना त्या चव, निरनिराळ्या चवी ह्या माणसाला त्याची चव चांगली घेता यावी, ह्यासाठी काय केलं पाहिजे? तर समजा तुम्ही सुरुवातीला भात खाल्लात, तर एक घोटभर पाणी प्या ना. म्हणजे जिभेवरचं ते आवरण एक जाईल जाईल. आणि नवीन जो पदार्थ खाल, त्याची चव लागेल. त्याची चव लागेल. म्हणजे तुम्ही आता इकडे श्रीखंड खाताय आणि त्याचवेळी भाताचं हे तर त्या नाही, नाही. चवी एकमेकांच्या देतील. म्हणून जेवत असताना एक 4 घासाला एखादं घोट पाणी हे पिलं गेलं पाहिजे. अच्छा. एक हे सांगतो, जेवणाच्या आधी पिलेलं पाणी हे औषध समजतात. 10 मिनिटं 15 मिनिटं अगोदर जसं Yes. तुम्ही सांगितलं. जेवण सुरू असताना पिलेलं पाणी हे अमृत समजतात. अच्छा. आणि जेवण झाल्यानंतर 45 मिनिटानंतर म्हणजे लवकर जर पाणी पिलं तर ते विष समजतात. असं एक आहे बरं का. इव्हन पाणी पिताना उभारून पिऊ नये, बसून प्यावं. हे सगळं शास्त्र म्हणून सांगितलेलं आहे. ते आजकालचे न्यूट्रिशनिस्ट किंवा बरेच जण असं म्हणतात की नवीन रिसर्चनुसार आपण उभं राहून पाणी प्यायलं काय आणि बसून पाणी प्यायलं काय, जाणार ते पोटातच आहे. मग का बसून पाणी प्यायचं, असा एक नवीनच ट्रेंड किंवा नवीनच असं त्यांचं ट्रेंड म्हणणं. म्हणण्यापेक्षा त्याच्यावर भाष्य करण्याचा माझा अधिकार आहे असं नाही. पण तरीसुद्धा पाणी हे मी म्हणतो असंच पिलं गेलं पाहिजे. बसूनच. शक्यतो म्हणजे आता उभारून करताना हालचाल झाली, कुठं ठसका लागला काय, हे असलं होऊ नये. बरं. ह्याच्या पलीकडे काही फारसा हेतू असेल असं नाही. म्हणजे त्यामुळे शास्त्रकारांनी असं काही सांगितलेलं नाही. अच्छा. सर्वसाधारणपणे जे मान्य आहे, सर्व मान्य आहे, हे आहे तसंच केलं गेलं म्हणजे साधारणपणे 2 ते 3 लिटर पाणी जर आपण प्यायलो, 3 लिटर पाणी दिवसभरात. प्यायलो दिवसभरात, तर त्वचा तजेलदार राहते निश्चित. आणि आपली बॉडीची हेल्थ सुद्धा इनफ पाणी असल्यामुळं हायड्रेट राहते, असं तुमचं म्हणणं आहे. त्याच्या पुढचा असा एक प्रश्न आहे की पूर्वी क्रीम्स असायचे, लोशन्स असायचे. आता अलीकडे नवीन सिरम नावाचा एक प्रकार किंवा स्किनला लावायचं एखादं औषध म्हणूया आपण, मार्केटमध्ये आलेला आहे आणि ते एवढ्या मोठ्या लेवलवर आहे, मोठ्या प्रमाणात आहे की व्हिटॅमिन ए सिरम्स, व्हिटॅमिन सी सी सिरम्स, सिरम, असे अनेक प्रकारचे सिरम्स निकोटिनिक ॲसिड हां, खूप आलेले. लोक सांगतायत, रिकमेंड करतायत आणि लोक ते यूजही करतायत. हे विटामिन्स हे पूर्वी असं होतं की विटामिन्स, मिनरल्स या गोष्टी जेवणातून आपण कन्झ्युम करायचो बरोबर आहे. आणि आता फिजिकली स्किनवरून लावण्यासाठी अगदी खरंच ते आवश्यक आहेत की त्याच्यामागे आणखी काय कारण असेल? कारण ते अलीकडेच सुरू झालेला म्हणजे ट्रेंड आहे. ह्या सगळ्या सिरम्सचं एक हे आहे की त्वचेचा एक वरचा जो पापुद्रा आहे, त्याला एक प्रकारचा स्मूथनेस, मुलायमपणा येतो आणि टेक्स्चरला चांगलं दिसतं. हे खरं आहे. पण त्याचं प्रमाण इतकं अगदी नियमितपणे वापरायला पाहिजे असंही नाही आहे. म्हणजे आता साध्या भाषेत सांगायचं तर पूर्वीसुद्धा अगदी लहान बाळालासुद्धा थोडंसं लिंबाचं पाणी घेऊन ते वरती लावायचं. बरोबर. आता व्हिटॅमिन सी म्हणजे लिंबूच ना, बरोबर. तर तोच सिरम फॉर्ममध्ये आला. म्हणजे हे असं असणारच की जसं काळ बदलतो तसं काय काय बदलतं. तर पूर्वी आपण प्रवास करायचो तो बैलगाडीतनं करत होतो समजा, आता जेटनी करतो आपण. तसं कॉस्मेटिक्समध्ये पण फरक यायला लागले. मग त्यात सिरम्सना एक खूप महत्त्वाचं स्थान आलं. कारण त्वचा दिसताना शेवटी चांगली दिसली पाहिजे. बरोबर. माणसाचं व्यक्तिमत्व आहे हे बऱ्याचदा त्याच्या चेहऱ्याच्या भावभावनांवर, त्वचेच्या टेक्स्चरवर, म्हणजे सगळ्या एक्सप्रेशनवर. तर ती त्याची पर्सनॅलिटी असते, ती त्याची ओळख असते आणि ती ओळख जपण्यासाठी ह्या गोष्टींना थोडंफार का होईना पण महत्त्व आहे. पण त्याच्यावरच सगळं अवलंबून आहे असं अजिबात मी म्हणणार नाही. म्हणजे डेली बेसिसवरती आपण सिरम्स यूज करू शकतो, परंतु ते प्रमाणात. प्रमाणात आणि परवडण्यावर आहे. हे आहे बरं का. बरोबर आहे. तेही अर्थात आहे. सर्वांना परवडेलच अशी ती गोष्ट नाहीच आहे ॲक्च्युली. पुढचा सर्वात जास्त बोलला जाणारा, चर्चेला जाणारा आणि ज्याच्यावरती कॉस्मेटिक इंडस्ट्री खूप जास्त भर देते असा विषय म्हणजे पिंपल्स आणि ॲक्ने.
पिंपल्सबद्दल आपण अगदी सिंपल लँग्वेजमध्ये आपण बोलूयात की नेमके पिंपल्स म्हणजे काय, ते का होतात आणि ते कोणत्या प्रकारे आपण त्यांच्यावर ट्रीट करू शकतो. खरं सांगायचं तर पिंपल्स हे म्हणजे मोड्या म्हणतो आपण अगदी त्याचं मराठीतलं शास्त्रीय नाव तारुण्य पिटिका असंच आहे. तारुण्यात काही हार्मोनल बदल होतात आणि त्यामुळं पिंपल्स यायला लागतात. पिंपल्स हा काहीतरी रोग आहे असं जेव्हा सांगण्यात यायला लागलं तेव्हा ते गोंधळाची परिस्थिती. निसर्गात येतात आणि जातात, पण का ते अडकतो माणूस सांगतो. ज्यांना पेशन्स कमी आहे ती माणसं बसून फोडाफोडी फार करतात. आता फोडताना ते नख लागणार, त्यात सेप्टिक होणार, म्हणजे पिवळे फोड येणार. आता फोड म्हटल्यानंतर तुम्ही जर फोडले असे तर त्याचे डागही येणार. पण चेहरा येतो, माणूस काय सतत काय असं काही होशात असणार नाही. बरोबर. सूर्यप्रकाशात गेल्यानंतर त्या जखमा त्याच्यावर सूर्यप्रकाश पडून काळे डाग येतात. बरं, त्या ऑइल तयार करणाऱ्या ग्लँड्स आहेत स्किनमध्ये. तेल, आता तेल आहे म्हणजे ते काहीतरी घात आहे असं नाही आहे. हेच तेल त्वचेचा मुलायमपणा आणि चांगलेपणा ठेवण्यासाठी गरजेचं आहे. मग ते जर कधी जास्त असेल तर तुम्ही फक्त थोडा साबणाचा वापर करून ते काढून टाकू शकता. पण फोडाफोडी केली किंवा चेहरा घासला तर असे आता बरेच तुम्ही बघाल मुलांमुलींमध्ये गालावर असे फोडाफोडी करून पुंजके पुंजके तयार होतात. हो, बरोबर. हेच का होत असतील? आणि ते बसून आरशात फोडण्याची एक त्यांची वृत्ती असते. आता जर का एखाद्या व्यक्तीचा पेशन्स कमी असला तर ते फोडेल, पण त्यांनी विचारलं नीट. पण त्याचं कसं आहे बघा, थोडासा व्यायाम असेल हलका तर तुमचं मायक्रो सर्क्युलेशनही सुधारतं. सर्क्युलेशन सुधारलं की तुम्हाला एक फ्रेशनेस यायला लागतोच. असं समजू नका बरं की मोठमोठे हिरोईन्स आणि हिरोज ह्यांना काही पिंपल्स नाहीत. तुम्ही जर नीट बघितलं तर त्यांनाही पिंपल्स दिसतील तुम्हाला, कारण ते निसर्ग आहे. मग त्याला न फोडणे, व्यवस्थित पुन्हा हँडलिंग चांगलं करणं आणि थोडीशी पॅरॉक्साईड कंटेनिंग काही औषधं असतात ती थोडीशी लावलीत, किंवा काही लोकल अँटीबायोटिक असतात क्लिंडामायसिनसारखी, किंवा अशी आम्ही कुठल्या कंपनीची नावं नाही घेणं चुकीचं होईल, पण ते केलं, किंवा काही साबणही असतात. चेहरा जरी 3-3 तासांनी धुतला तरी त्वचेचं ऑइल कमी राहतं. पिंपल्समध्ये सुद्धा 4 प्रकार आहेत, ग्रेड 1, 2, 3, 4 असे. जे फोडाफोडी करणारे त्यांना सिस्ट येतात असे, म्हणजे मोठे मोठे येतात. आणि अगदी जे सुरुवातीला असतात त्याला टाईप 1, 2 म्हणतो आम्ही. त्यांनाच जे वरती काळसर दिसतात त्याला ब्लॅक हेड्स म्हणतात, आणि ज्याला काळसर असं दिसत नाही त्याला व्हाईट हेड्स म्हणतात. वास्तविक व्हाईट हेड आणि ब्लॅक हेड हे पिंपल्सचेच 2 भाग आहेत. तर ते ब्लॅक हेड्स येऊ नयेत म्हणजे ते काही प्लग्स असतात ते काढायला लागतात, पण फोडून नव्हे, एका टेक्निकने ते करता येतं. पण पुन्हा डाएटमध्ये काही लोकांचं असं म्हणणं असतं की मला तेलकट खाणं झालं की मला जरा वाढतं, आणि काही लोकांचं म्हणणं असतं की मला खूप जास्त पित्त आहे आणि उष्णता आहे त्याच्यामुळे मला हे होतं आहे. ह्या पित्त म्हणा, पित्त प्रकृती किंवा कफ प्रकृती ह्याचा काही पिंपल्सवरती परिणाम होतो? थोड्याफार प्रमाणात होतो असं म्हणेन मी. मगाशी म्हटलं ना की पाणी जर भरपूर पिलं तर पोट साफ होईल. पोट साफ झालं तर तुम्हाला शरीराला जे काही पाहिजे ते सगळं मिळत राहील आणि ते पचन होईल. किंबहुना आता काही व्हिटॅमिन्स असतात, 2 व्हिटॅमिन्स असतात, एक वॉटर सोल्युबल आणि दुसरी फॅट सोल्युबल. जर पाणीच कमी पिलं तर वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन्स ही डिझॉल्व्ह होणार नाहीत, मग ते आपल्याला मिळणार नाहीत. त्यात व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी ही वॉटर सोल्युबल आहे, आणि ADEK ही जी व्हिटॅमिन्स आहेत ही फॅट सोल्युबल आहेत. तर तुमचा डाएटमध्ये फॅटही पाहिजे तर ती फॅट सोल्युबल तुम्हाला मिळतील. आता बघा की ADEK, आता व्हिटॅमिन ए कशात असतं आहारात, तर हिरव्या पालेभाज्या, त्यानंतर शेवगा, पपई, काकडी, गाजर, बीट, मुळा. मी जर असंच विचारलं की किती मुलं साधारण पालेभाज्या नीट खातात, तर कमी खातात. त्याच्यावरून पुढचा मुद्दा, पालेभाज्या नीट मिळतात की नाही हे सांगता येत नाही हल्ली. तर त्या पालेभाज्या खात असताना त्या योग्य प्रमाणात जायला पाहिजे. आता काही त्याच्या दुसरे व्हरायटी लोक असं करतात की मी कच्ची खातो, मी असं, आम्हाला तसं काही फारसा उपयोग होत नाही त्याचा. पण पालेभाज्या असाव्यात, त्याच्यावर थोडासा लिंबू पण पिळला म्हणजे व्हिटॅमिन सी पण होऊन जाईल. हे जर असलं
तर अजीवनसत्व मिळेल. आता ते काहीतरी आपण तेलकट खात असतोच, त्यातनं ते ॲब्सॉर्ब होईल ना. नाहीतर ते ॲब्सॉर्ब नाही झालं तर खाल्लं पण उपयोग नाही. अच्छा. असं व्हायला नाही पाहिजे. त्यामुळं आहारामध्ये एक समतोलत्व पाहिजे. मी ऑइली खात नाही, मी अमुक खात नाही, असंही काही नाही. सगळं एक प्रमाणबद्ध आणि समतोल आणि संतुलित असं जेवण घ्यायला शिकलं पाहिजे. म्हणजे पाणी आपण जेवढं व्यवस्थित 3 लिटर प्यायचं, त्याच्यामुळे पिंपल्स वॉटर सॉल्युबल जे आपले आणि फॅट सॉल्युबल जे आपले विटॅमिन्स आहेत. विटॅमिन्स असतात ते व्यवस्थित काम करतात. आणि डाएट आपलं व्यवस्थित अगदी मॉडरेशनमध्ये हवं. त्यात विटॅमिन ए, डी, ई, के आणि सी या सगळ्याचा समावेश असेल तर बी. हो. पिंपल्सपासून याचं तर पिंपल्सपासून आपल्याला सुटकारा मिळू शकते. आता मी तुम्हाला दुसरं सांगतो, की लोक म्हणतात ना, की मांसाहार केला, की मला जास्त होतं वगैरे. खरं तर आता बघा की म्हणजे जे नियमितपणे मांसाहार करतात, त्यांना पिंपल्स जास्त यायला पाहिजेत. बरोबर. आणि जे संपूर्ण शाकाहारी आहेत, त्यांना नाही यायला नाही यायला पाहिजे. पाहिजे. पण असं होत नाही. असं होत नाही. त्याचं कारण हा एक आभासी असा युक्तिवाद आहे. त्यातलं खरं असं, की तुम्ही त्या वयात आलात, की तुम्हाला पिंपल्स येणार. आणि तो एक प्रकारच्या हार्मोनल Hormonal इम्बॅलन्समुळे change. होतो. आता तुम्हाला आणखीन एक माहिती सांगतो, की काही वेळेला मुलींना एस्पेशली वयात येतात. काही वेळात 35-38 या वयात सुद्धा स्त्रियांना पिंपल्स येतात. काही मेडिसिन्स अशी आहेत की ती खाल्ली तर तुम्हाला की पिंपल्स pimples येऊ येतात. शकतात. म्हणजे आता स्टिरॉइड जे पॉप्युलर ड्रग्ज नाहीत खरं तर, त्याचा बेमालूम वापर होत असतो निरनिराळ्या ठिकाणी. त्यामुळे पिंपल्स यायला लागतात. काही वेळेला ही एक्झिमाची मलमं जी आहेत, ती डायरेक्टली लावलं की एक 8 दिवस मस्त छान वाटतं. वाटतं. पण नंतर त्याचा साईड इफेक्ट म्हणून पिंपल यायला लागतात. काही कॉस्मेटिक्स आहेत अशी, की जी लावली की पिंपल्स येतात. मग मला कुठलं सुटेबल आणि कुठलं हेच परत आपल्याला शोधायला लागतं. बरोबर. पण हे शोधणार कोण? तर पेशंट स्वतः नाही बरोबर. किंवा व्यक्तीने स्वतः नाही शोधणार. अर्थात डॉक्टरकडे जाऊनच ते तुमच्यासारख्या त्यांच्याशी चर्चा करावी, 100 प्रश्न विचारावेत. 100 संपलं की आणि शंका विचाराव्यात. पण शंकेचं निरसन करून योग्य ते दिशा पकडावी आणि जावं. आता काळानुसार सुद्धा सगळं बदलायला लागतं. म्हणजे आता समजा आज जो सल्ला दिलाय, तो सल्ला परिस्थिती बदलली की वेगळा असतो ना. बरोबर. आता एखाद्या सायकॅट्री पेशंटमध्ये त्यांना काही लिथियमसारखी वगैरे औषधं चालू असतात. त्याच्यामुळं साईड इफेक्ट म्हणून मोड्या येतात. बरोबर. आता ते औषध महत्त्वाचंच आहे ना. अर्थात ते बंद करू शकतच नाही. हां. पण त्याचा साईड इफेक्ट आहे, तर तो कसा मॅनेज करायचा एवढंच ते राहतं. मग आता त्याची औषधं म्हणजे प्रेसिपिटेट सल्फर म्हणा किंवा बेन्झाईल पेरॉक्साईड म्हणा किंवा लोकल काही अँटीबायोटिक्स म्हणा. आता काही सिस्टमिक अँटीबायोटिक्सही काही वेळेला वापरायला लागतात. ती वापरली की ती बरं होतं आणि नवीन नवीन ड्रग्स खरोखर चांगले आलेत. म्हणजे ही पूर्वी अस्तित्वात नव्हती, ती आता आलेली आहेत आणि सुंदर रिझल्ट्स येतात. त्याच्यानंतर काही पिलिंग ट्रीटमेंट्स असतात. काही लेझर ट्रीटमेंट्स हे सुरू राहिलं आहे. पण प्रत्येक गोष्टीचा योग्य त्यावेळी योग्य तो वापर करणं. म्हणजे मी असं तुम्हाला सांगेन, की तुमच्याकडे उत्कृष्ट गाडी आहे. पण तुम्ही काय हिमालय चढू शकत नाही. तिथं बरोबर. चालतच जायला हो, पाहिजे. बरोबर. तसं आहे. म्हणजे त्याप्रमाणे तुम्ही पद्धत बदलणार ना. आणि या सगळ्यात जसं तुम्ही या सगळ्या गोष्टी सांगितल्या, त्या पुरुषांसाठी वेगळ्या आणि महिलांसाठी वेगळ्या असं काही आहे का? खरं तर असं काही नसतं. हार्मोनल इम्बॅलन्स हा कुणालाही होऊ शकतो. पण पुरुषांना अँड्रोजन्स म्हणजे मेल डॉमिनन्स हार्मोन असतात. स्त्रियांना इस्ट्रोजन्स असतात. पण त्याचा एक इम्बॅलन्स झाला की होऊ शकतं हे सगळं. हा प्रश्न विचारण्यामागचं कारण म्हणजे काही वर्षापूर्वी आपण बघत होतो की कॉस्मेटिक्स इंडस्ट्री किंवा कॉस्मेटिक्स जे बनत होते ते महिलांसाठी बनत होते. तिथे पुरुषांसाठी कुठले क्रीम्स म्हणा किंवा लोशन्स अशी कुठे आपण जाहिराती पाहिल्या नाहीत किंवा दिसल्याही नाहीत. आणि अलीकडे आत्ता आपण बघतोय रिसेंटली की पुरुषांसाठी वेगळं क्रीम, महिलांसाठी वेगळं क्रीम. एकच कंपनी असते परंतु ते वेगळं. आणि अर्थात ते असंही सांगतात की पुरुषांची स्किन ही ड्राय आणि रफ असते म्हणून चारकोल म्हणजे अक्षरशः कोळसा असलेले ब्लॅक कलरचे क्रीम्स ते देतात. आणि मग वेगवेगळे त्यांनी सुरू केलं तर हे अलीकडे सुरू केलं. म्हणजे असं का पूर्वी पुरुषांसाठी ते बनवत नव्हते म्हणजे पूर्वीचे पुरुष अगदी नितळ तजेलदार असे दिसायचे आणि आत्ताचे आमच्या जनरेशनचे असे ड्राय आणि रफ स्किनचे आहेत असं काही आहे का? मला असं वाटतंय की हे सगळं अर्धसत्य असा कार्यक्रम आहे याच्यात. त्याचं कारण असं आहे की आता साबण म्हटलं समजा,
तर पुरुषांचा वेगळा आणि स्त्रियांचा वेगळा असं काही असायचं कारण नाही. म्हणजे वस्त्र म्हणजे वस्त्र ना हो. रुमाल म्हणजे रुमाल. लेडीज रुमाल आणि जेंट्स रुमाल असं काय असतं का? असं काही नसतं. किंवा केळं हे स्त्रियांचं केळं हे पुरुषांचं केळं असं काही नाही. तसं आपलं हे मार्केटिंग गिमिक्स आहेत आणि ते थोडंसं तुझ्यासाठी स्पेशल असं लहान मुलांना जसं आपण करतो की तुझ्यासाठी आजीनं वेगळं हे खाऊ दिलं आहे बरं का, तसं हे मार्केटिंगमध्ये ही गिमिक आहे. बाकी काही पुरुषांची रफ असते, थोडी टफ असते आणि त्याचं कारण पुरुष हा कष्टाळू जास्त आहे, तो उन्हात जास्त असतो, शेतीप्रधान देश आहे आपला, तशी ती कष्ट करणारी माणसं, स्त्रियाही कष्ट करत असतात, मग त्यांनाही तोच सगळा इफेक्ट आहे. मग जी माणसं कष्ट करतात त्यांची रफ येणार, रफ अँड टफ, आणि जे मुलायम मऊ असे उन्हात न जाणारे लोक त्यांची मऊ राहणार. मग त्यासाठी तो उगीच फरक करायचा पर्सेंटेजमध्ये, यांना 2% यांना 5%. पण असं काही करण्याची गरज नसते. थोडक्यात ते मार्केटिंग गिमिक आहे. 100% मार्केटिंग. माझं स्टेटमेंट जरा बोल्ड वाटेल पण खरं आहे ते. पुरुषांसाठी वेगळं क्रीम, महिलांसाठी वेगळं क्रीम असं काही नसतं. नाही नाही, अच्छा. निदान असू नये असं मला वाटतं. नाही, स्त्री पुरुष समानतेचा जमाना आहे, त्यामुळे ते निदान ह्याच्यात तरी काही वेगळे पण करू नये. अलीकडे केमिकल फ्री प्रॉडक्ट्स आम्ही वापरतो असं बरेच जण सांगतात, परंतु ते केमिकल फ्री असताना ते स्टँडर्डाइज आहेत का हे कोणी सर्वसामान्य लोक पाहत नाहीत. FDA अप्रूव्ड आहेत का हे लोक पाहत नाहीत. मग हे केमिकल फ्री असं जे आपण म्हणतो ते प्रॉडक्ट्स यूज करणं कितपत फायदेशीर आहे की त्याचं काही नुकसानी होतं? म्हणजे आता मुख्यतः असं डायरेक्ट सांगायचं सल्फेट फ्री, आमचं हे अमुक अमुक असं आहे, आमचं अमुक फ्री. तुम्हाला सुटेबल आहे की नाही हे त्यातलं खरं. म्हणजे आता आपण असा विचार करूया की हेअर डाय जे असतात, केस काळे करायचे, पिकलेले केस, बरोबर. तर हे काळे दिसावेत म्हणून जे डाईज आहेत त्यात 3 नमुने असतात. एक व्हेजिटेबल डाईज, म्हणजे मेहंदी, दुसरं अमोनिया कंटेनिंग डाईज, आणि तिसरे नॉन अमोनिया कंटेनिंग डाईज. तर जेव्हा ॲलर्जी येते तेव्हा कोणाची पण येऊ शकते. अमोनिया फ्री असेल तर ॲलर्जी येण्याचं प्रमाण कमी असेल, पण काली मेहंदी आहे त्यांना ॲलर्जी देशी आहे, आयुर्वेदिक आहे, येणार नाही असं अजिबात समजायची गरज. त्यांनी येऊ शकते. एव्हरीथिंग अंडर द सन इन्क्लुडिंग सन कॅन कॉज ॲलर्जी. म्हणजे प्रत्येक गोष्ट केमिकलच आहे शेवटी, आणि त्याचं प्रमाण किती आणि कुणी वापरायचं. म्हणून मला डायचे मी उदाहरण सांगितलं. तसंच या कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स असतं. तुम्हाला सुटेबल असेल तर नथिंग विल गो रॉंग, सगळं व्यवस्थित जाईल. पण सुटेबल नसेल तर ते नाही चालणार, बाकी काही नाही त्यात. आपल्या स्किनच्या आपण इंटरनल फॅक्टर्सवरती बोललो, पण आणखी असे कोणते एक्सटर्नल फॅक्टर्स आहेत ज्याच्यामुळे आपली स्किन डॅमेज होऊ शकते किंवा डल होऊ शकते आणि त्याच्यामुळे डर्मॅटॉलॉजिस्टकडे जायची वेळ येऊ शकते? पोल्युशन हा एक मुद्दा आहे, अर्थात तो मोठा मुद्दा आहे आणि तो खरोखर ग्लोबल आहे. म्हणजे आता इथं पुण्यातले पेशंट किंवा मुंबई, बेंगलोर या मोठ्या शहरामधल्या पेशंटमध्ये ते पाण्याचा जो वापर असतो त्यांचा किंवा पोल्युशन जे होतं त्याचा परिणाम नक्की त्यांच्या त्वचेवर होत असतो. पोल्युशनमुळे पॉल्युटेड सिटीजमध्ये आपण पोल्युशन, अगदी आता दिल्लीचं उदाहरण घेतलं तर जगात सगळ्यात जास्त असं 2-3 वेळा म्हणजे अस्थमा होणं हे दिल्लीमध्ये नंबर 1ला आहे. हे पोल्युशन. मग त्याचा स्किनवरती कोणता इफेक्ट होतो, त्याच्यामुळे कोणते आजार होऊ शकतात? नाही, तुम्हाला ऑक्सिजनेशन कमी पडलं की टिश्यू ऑक्सिजनेशन कमी होणार पोल्युशनमुळं. तसंच पोल्युशनमुळं डायरेक्टली धूळ चिकटणं अमुक, त्यानंतर ती काढणं असतं, त्यामुळं त्वचेचं कॉम्प्लेक्शन खराब होतं ना. कॉम्प्लेक्शन खराब झालं की कलरही खराब व्हायला लागतो. हे त्यातलं सत्य आहे. जसं तुम्ही समजा स्मूथ असेल स्किन, म्हणजे कॉम्प्लेक्शन चांगलं असेल तर ती स्किन हेल्दी आणि चांगली दिसते. पण कॉम्प्लेक्शनच जर खराब झालं तर कलर खराब होणार, आणि हे एक्सटर्नल फॅक्टर्समुळे होतं. आता डाएट हा तुम्ही इंटरनल फॅक्टर म्हणणार का एक्सटर्नल, तर दोन्ही तितकंच खरं आहे. हो, बरोबर, तितकंच खरं आहे. म्हणजे पूर्वी मला असं हे गंमत वाटते की चेहऱ्यावर काकडी ठेवली, लिंबू ठेवला, हे एक्सटर्नल म्हणायचं, पण ते लिंबू खाल्ला तर काय दुरुपयोग होईल ना व्हिटॅमिन सी म्हणून. डोळ्यावरती काकडी ठेवणे वगैरे असे. आता पुन्हा काही फॅडिझम येतातच.
ती थ्रू डर्मॅटॉलॉजीत तर कायम येते राहतात. म्हणजे दर 2-4 वर्षाला मी काहीतरी नवीन ऐकायला लागतं. मलाही खूप अभ्यास करायला लागतो बरं का. म्हणजे बरीचशी कॉस्मॅटिक्स ही त्या पेशंटकडनं कळतात. सर हे काय बघा, हे इम्पोर्टेड आहे, हे चांगलं आहे, सर मी वापरू का? असे जे येतात तर मला त्यातलं माहीतच नसतं एकदा. मग त्याचा अभ्यास करायला लागतं. ते इन्ग्रेडियंट्स बघायला लागतात. त्यातला हार्मफुल कुठला आहे. आता मी नाव पुन्हा घेणार नाही मी. पण आता लॅनोलिन नावाचं एक प्रॉडक्ट आहे. स्किनला ते चांगलं आहे, पण त्याची ॲलर्जीचा रेट जास्त आहे. तर ही तुमची जी काही क्रीम्स आहेत, व्हॅनिशिंग क्रीम्स, कोल्ड क्रीम्स, त्याच्यात त्याचा रेग्युलर वापर होतो. अच्छा. मग ते लावल्यानंतर चेहरा काळवंटतो का? तर ते लॅनोलिनमुळे. तसंच बॉडी स्प्रेज असतात. जे बॉडी रोज स्प्रेज हे सर्रास त्वचेवर वापरले डायरेक्टली कधीच मारायचे नाही. ते किती लोकांना माहीत आहे. सर्रास ते वापरले हा जातात. फटाफट मारलं जातं. मग काखेत खाजवतं, इकडं खाजवतं, असे ते पेशंट म्हणून येतात. आणि ते बॉडी स्प्रेजमध्ये एक ऑइल ऑफ बर्गॅमॉट म्हणून असतं. अच्छा. ते जेव्हा त्वचेवर लागतं तेव्हा त्वचा काळसर दिसायला लागते. पण त्या कॉस्मेटिक्सच्या मधल्या त्या इन्ग्रेडियंटचा तो परिणाम असतो. पण हे सांगणार कोण? बरोबर. त्याचं कारण त्यात तो फॉल्ट आहे हे आम्ही सांगणार नाही. ते हो. विकलं कसं जाईल? बरोबर आहे. आणि त्याच्याशिवाय तो त्याचा वास, स्मेल मेंटेन राहणारच नाही. करेक्ट. स्मेलबद्दल मी तुम्हाला परत एक सांगतो की तुम्हाला ह्या कॉस्मेटिक्सच्या वापरामध्ये एक प्रकारचा स्मेल तुम्हाला जो अट्रॅक्ट करेल, आवडीचा होईल, नंतर सवयीचा होईल, म्हणजे ॲडिक्टिव्ह एजंट्स ते ॲडच करायला लागतात. समजा मी तुम्हाला एक साबण दिला, हा छान आहे, फार उत्कृष्ट आहे, आणि त्याला जर वास नसेल तर तुम्ही तो साबण यूजच करणार वापरणारच नाही नाही. अर्थात. वापरणारच नाही. कारण तुमची मनोभूमिका ही त्याच्या स्मेलला अशी टॅग करून ठेवायला लागते आणि मगच तुम्ही तो वापरणार. तसंच आहे ना हे. काही मलमं आहेत ती वापरलं की मला फ्रेश वाटतं, वापरतात. रोज बाहेर पडताना एक मला क्रीम लागतं म्हणून वापरतात. कारण ह्याच्याशी साबणाचं सुद्धा तसंच आहे. साबणांमध्ये परत 3 प्रकार आहेत. एक कार्बॉल सोप्स असतात, म्हणजे जे औषधी आहेत. काही सोडियम सोप्स असतात आणि काही ग्लिसरीन कंटेनिंग सोप असतात. सीझन वाईजच ते बदलावेत ना. आणि साबणांमध्ये ते TFM व्हॅल्यू चेक करा वगैरे असं बरेच जण सांगतात. 80+ असावी लागते वगैरे. हा काय म्हणजे सर्वसामान्य लोकांसाठी हे काही आम्हाला माहितीच नाही आहे. पण हा काय TFM म्हणजे काय असतो? अगदी नाही, सर्वसामान्य भाषेत सांगायचं तर थंडीमध्ये ग्लिसरीन कंटेनिंग साबण वापरावेत आणि साबण कमी वापरावेत. आणि इतर सगळ्या सीझनमध्ये मग तुमचे सोडियम सोप असू देत, कार्बॉल सोप्स असू देत, ते वापरले तर चालतं. एवढंच त्यातलं खरं. TFM वगैरे बघायची काही गरज नाही. खरं म्हणाल तर काही गरज नसते. म्हणजे त्याच्याहूनही पलीकडचं मी असं सांगेन, समजा साबण अजिबात वापरला नाही अजिबात वापरला नाही तरी चालेल. तरीही काहीही फरक पडणार नसतो. म्हणजे दररोज एखाद्याने अंघोळ करताना केवळ गरम पाणी जर यूज केलं आणि साबण कुठलाही यूज केला नाही तरी चालेल. मी जरा फार पलीकडे नाही जाणार, पण एक 200 वर्षापूर्वी साबण नव्हता ना. नव्हतंच. तरी सुद्धा लोक अंघोळ करत होते, चांगले होते, स्वच्छही होते, गोरेही होते, सगळं होतं. मग हे कुणीतरी इंट्रोड्यूस केलं ना. आता जसा जसा काळ जातो ना तसं तसं ते सांगण्यात येतं. म्हणजे तुकोबा महाराज सुद्धा म्हणालेले आहेत, नाही निर्मळ म्हण काय करील साबण. बरं. म्हणजे ते काय म्हणजे साबण हा कन्सेप्ट त्यांना होता, बरं. पण ते काही तसं नाही आहे. पण आपण वापरतो, सवयीचा भाग आहे आणि थोडं स्वच्छ फ्रेश वाटतं. ते फ्रेश वाटणंही महत्त्वाचं आहे. अच्छा. एवढंच त्यातलं खरं. आणि मग ते त्यासाठी ॲडिक्टिव्ह एजंट्स वापरतात, जो आपल्याला वास अत्यंत लहानपणापासून डोक्यात असतो, की हा साबण मला वापरला की बाबा फ्रेश वाटतं. हो, म्हणजे की समजा एखादी मला गोष्ट तुम्हाला द्यायचीच असली, म्हणजे खायची गोष्ट असेल समजा, मला छान पद्धतीने तुम्हाला वाढलं तर तुम्ही खाल ना. पण मी तुमच्या ताटामध्ये सगळं वाढून ठेवलं, खा असं म्हणलं, तुम्ही नाही खाणार. बघा तुम्ही. पण मी जरा माझ्या मिसेसनीच केलं आहे असं म्हणून आग्रहाने जर वाढलं तर तुम्ही वा छान आहे म्हणून चाटून पुसून खाल. बरं. पण मी ठेवलं, खा असं नाही खाणार म्हणून. तसंच मार्केटिंग. म्हणजे ह्या गोष्टी वाईट आहेत असं नाही, त्यांची उपयुक्तता किती आहे हा विवादाचा मुद्दा आहे. बरं. छान आहे, करायचं. हे करून उपयोग काय आणि उपयोग नाही हा विचार करू नये. बरं. ज्यातनं आनंदमयी काहीतरी वाटतंय ते करावं, फ्रेश वाटतंय करावं. बरं. शेवटी माणूस हा सौंदर्य चा पुजारी असतो, बरोबर. आस्वादक असतो. त्या पद्धतीने त्यांनी जगत असताना या सगळ्या गोष्टीला भूमिका आहे. पण त्या भूमिकेनी माझं काहीतरी एकदम मी
कोणतरी फार देखणं होणार आहे अशी अपेक्षा असणं हे चुकीचं आहे. त्या अपेक्षा विकल्या जात आहेत आता. बरोबर. माझं ऑब्जेक्शन तिथं असेल. अच्छा, म्हणजे एखादा डिओड्रंट किंवा आपण सेंट यूज करताना तो कपड्यावर करावा, करेक्ट. डायरेक्टली बॉडीवरती यूज नाही. करू नये. आणि साबण हा थंडीमध्ये ग्लिसरीनचा आणि इतर वेळी यूज केलाच पाहिजे असं नाही. अगदी सिंपल माफक प्रमाणात अगदी योग्य शब्द वापरला. स्किन ही हेल्दी राहू शकते. अगदी. आता इन्फ्लुअन्स कसा असतो मी सांगतो समाजावर. समाजातला इन्फ्लुअन्स हा सगळ्या सोशल मीडियावर, टी व्हीवर. तुम्ही जर सगळ्या ॲडव्हर्टाईज बघितल्या तर साधारण 70% ॲडव्हर्टाईज शॅम्पूज, ग्लोवाली क्रीम्स, त्यानंतर व्हाईटनिंग क्रीम्स, साबण, सनस्क्रीन्स, हो, बरोबर. निरनिराळे साबण, अमुक साबण, ती 80% सगळं स्किनशी रिलेटेड, तुम्ही सुंदर अगदी. कसे दिसाल याच्याशी रिलेटेडच आपण नक्की. जाहिराती बघतो. उरलेल्या ॲडव्हर्टाईज आहे टी व्ही, बरोबर. वॉशिंग मशीन आणि गाड्या. बरोबर. बाकी सगळं आमची डर्मेटॉलॉजीच आहे हो तिथं. खपवायचंच आहे आम्हाला. पुढचा प्रश्न असा आहे जो माझ्या टीममधल्या सगळ्यांनी विचारायला सांगितला आहे, तो म्हणजे सगळ्यांना येणारा प्रॉब्लेम अगदी कॉमन झालेला, डार्क सर्कल्स. डार्क सर्कल्सबद्दल तुम्ही अगदी डिटेलमध्ये आपल्या व्ह्युअर्सला सांगा की हे नेमके कशामुळे होतात. काही जणांचं म्हणणं आहे की जागरण जास्त झाल्यामुळे होतात, काही जणांचं म्हणणं आहे आणखी दुसऱ्या गोष्टीमुळे होतात, आणि ते ट्रीट कसे करायचे याबद्दल हे सविस्तर सांगा. डोळ्याभोवतीची काळी वर्तुळं ही माणसाच्या मनात काय चाललंय ना त्याचं एक निदर्शक असतं ते. आता जेव्हा जागरण होतंय तेव्हा कामानिमित्त, आवडत्या कामानिमित्त जेव्हा जागरण होतं तेव्हा काळी वर्तुळं येत नाहीत. म्हणजे त्याच्यातही फरक आहे. हां, पण मला झोपच येत नाही, हेही जागरणच आहे ना. बरं. झोप का येत नाही? कारण माझ्या डोक्यात काहीतरी विचारांचं काहूर उठलेलं आहे आणि म्हणून मी झोपू शकलो नाही समजा. तर डोळ्याभोवती काळी वर्तुळं येतीलच येतील. पण तुमचं आवडतं काम काहीतरी तुम्ही करताय, लाईक आता मोठमोठे नट असतात, म्हणजे प्रशांत दामले म्हणा किंवा, त्यांच्या डोळ्याभोवती तुम्ही बघितले, त्यांनी काही जागरणं नाही केली. बरोबर. पण त्यांचं आवडतं काम अभिनय आहे, ते करत राहिलेत ना. बरोबर. त्यामुळे त्यांच्या डोळ्याभोवती काळी वर्तुळं नाहीत. पण मला निद्रानाशाचाच आजार असेल आणि तो का आहे तर माझ्या डोक्यात काहीतरी विचारांचं काहूर चाललंय, इतकं चाललंय की मला झोपलो की काहीतरी विचार येतात, नको असलेले विचार येतात, तेव्हा डोळ्याभोवती काळी वर्तुळ येतात. म्हणजे ज्या घडून गेलेल्या घटना आहेत, ज्या बदलता येणं शक्य नाही, त्यांचा विचार सतत येत राहणं आणि झोप कमी होणं, ह्यानंतर काळी वर्तुळं येतात. दुसरं म्हणजे भूतकाळाबद्दल मी आता बोललो, तसंच भविष्यकाळाबद्दल कसं होईल, काय होईल, कसं होईल, काय होईल, टेन्शन, असं जेव्हा टेन्शन असतं तेव्हा परफॉर्मन्स हा Anxiety होते, बरोबर. एन्झायटी होते. त्यावेळी सुद्धा डोळ्याभोवती काळी वर्तुळं यायला लागतात. किंवा टाईम कॉन्स्ट्रेन असलेली एखादी घटना जी तुम्हाला घडवायची आहे आणि तुम्ही सगळे प्रयत्न करून ते होत नसेल, तेव्हा काळी वर्तुळं येतात. म्हणजे तुम्ही एखादं प्रोजेक्ट घेतलं, ते प्रोजेक्ट सुरू करत असताना तुम्हाला एक अमुक वेळेत व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटलं आणि ते जर व्हायला नाही, तुमची काहीच चूक नसताना होत नसेल, तरी तुम्ही असहाय्य होता आणि डोळ्याभोवती काळी वर्तुळं. तर सगळं जगणं जेव्हा वर्तमान काळात आणतो आपण, वर्तमान काळात, तेव्हा काळी वर्तुळं एवढी येत नाहीत. पण घडून गेलेल्या गोष्टीच्या बदलता येत नाहीत, त्याचा विचार केला तर काळी वर्तुळं येतील. विनाकारण भविष्यात कसं होईल, काय होईल, कसं, चिंता, टेन्शन, तरी काळी वर्तुळं येतीलच. आणि त्याच्याहून पलीकडचं म्हणजे काही वेळेला अंगात रक्त कमी असणं म्हणा, किंवा काही विटॅमिन्स कमी असणं, काही लोकांच्या मनात एक निराशावादी स्वर सतत बसलेला असतो, डिप्रेशन म्हणू आपण किंवा औदासीन्य म्हणू, अशा लोकांच्या डोळ्याभोवती काळी वर्तुळं दिसतात. अर्थात त्यांना म्हणजे काळी वर्तुळं आहेत म्हणून डिप्रेस्ड आहे असं स्टॅम्प करणं हे चुकीचं आहे. त्यांची योग्य असेसमेंट केली, त्यांना जाणून घेतलं तर योग्य उपचार करता येतात त्याला. पण हे थोडी प्रॅक्टिस करायला लागते याची, की आत्ता वर्तमान काळाचा विचार करू, या क्षणाचा मी जे बदलू शकत नाही त्याचा मी विचार करणार. एवढं जरी केलं तर निम्म छान होतं. अच्छा, म्हणजे तुम्ही म्हणताय की डार्क सर्कल्सचा आणि आपल्या मानसिक आरोग्याचा संबंध आहे. नक्की संबंध आहे. मग फक्त डार्क सर्कलचाच आहे का, की ओव्हरऑल स्किनचा आहे, आपल्या चेहऱ्याचा आहे? असतो की प्रत्येक भावनेला त्वचा एक प्रकारचा सीट देते म्हणूया आपण, किंवा एक
एक्सप्रेशन देते. म्हणजे एखादा माणूस रागीट असेल समजा, रागीट असेल तर त्याच्या भुवया तुम्हाला अशा उंचावलेल्याच दिसतील सतत त्याच्या ह्याच्यात. ही इमोशन आहे ना, राग. बरोबर. तर ते दिसताना असं बरं. असं दिसेल. अत्यंत चिंताग्रस्त माणूस असतो, त्याच्या सतत चिंता आहे, चिंतातूर असतो. चिंता करणं हा त्याचा आजार आहे समजा. बरं. त्याच्या डोळ्यामध्ये, त्याच्या कपाळावर आठ्या ओढगस्तीला असा आलेला दिसेल. आपल्या मनासारखं काहीच होत नाही असं ज्यांना ज्यांना वाटतं त्यांचे चेहरे जरासे काळवंडलेले दिसतील तुम्हाला. अच्छा. म्हणजे हा मानसिक अवस्थाच नाही हो, का? बरोबर. आता तुम्ही तर डॉक्टर नाही आहात, पण तुमच्या अगदी जवळचा असलेला एखादा मित्र, त्याचं जर मूड नसेल तर तुम्हाला कळतं की नाही? बरोबर. ते कळतं नक्की लगेच. कसं कळतं? त्याच्याकडे बघितलं का रे आज मूड नाही असं तुम्ही विचारता का? चेहरा जरासा आकसलेला, काळवंडलेला असतो. याचाच अर्थ त्याचा मूड हा चेहऱ्यावर एक आरसाच आहे रिफ्लेक्ट तो. होत असतो. बरोबर. तर अशा कित्येक गोष्टी आहेत की ज्या रिफ्लेक्ट होतात. आता एखादी गोष्ट समजा मनासारखी नाही झाली तर त्या लोकांना केस गळतीपासनं ते एक्झिमापर्यंत हे सगळे आजार कुठेही होऊ शकतात. इव्हन त्याची स्पीड काय आहे ह्याच्यावर अवलंबून असते. म्हणजे एखादा तो बिझनेसमॅन असतो, तो मोठं लोन काढतो आणि सगळं कोविडसारखं समजा काय पॅन्डेमिक येतो. बरोबर. पॅन्डेमिक झालं तर त्यांनी सगळं प्रोडक्शन केलं पण ते खपू नाही शकत. हा. ही त्याच्यासाठी मोठी स्ट्रेसफुल गोष्ट आहे. मग तो काय करतो? चोळत बसतो, असं असं करत बसतो. इथं एक्झिमा होणार, तसंच पायाला होणार. म्हणजे एक्झिमा हा सुद्धा त्याचाच भाग आहे. मानसिक आरोग्याशी संबंधितच आहे. निश्चित संबंधित आहे, आहेच. किंबहुना त्वचा हा तुमच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाचा आणि मनाचा असा आरसा आहे असं म्हटलं तर ती अतिशयोक्ती नाही ठरणार. आपण केस गळतीबद्दल बोललात. केस गळती हा आजकालचा एक मेजर आजार झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्याच्यामागे जंक फूड, डाएट तुमचं खराब असेल, चांगलं नसेल, त्या तरी गोष्टी आहेतच. मानसिक जशा तुम्ही आता सांगितल्या त्या तर आहेतच. परंतु त्याच्याही पुढे जाऊन आजकाल हेअर ट्रान्सप्लांट ही ट्रीटमेंट करणं अगदी सर्वसामान्यांच्या आवाक्यात आल्यामुळं असेल किंवा त्याच्याबद्दल जास्त प्रसार झाल्यामुळं असेल, खूप आपण तरुण मुलं बघतोय जे हेअर ट्रान्सप्लांट करतायत. त्याबाबत आपलं काय म्हणणं आहे? आणि केस गळती याच्यासाठी काही ट्रीटमेंट आपल्याकडे असेल? केस गळती सर्वसामान्यपणे मी आत्ता बोललो मानसिक तणावामुळे सुद्धा होऊ शकते. हार्मोनल कारण असतं त्याला, काही डिफिशियन्सी असतात. आता साधं आयर्न डिफिशियन्सी ॲनिमिया असतो, त्यात सुद्धा केस गळती होते. किंवा कॅल्शियम कमी पडलेलं असतं, काही मिनरल्स कमी पडलेले असतात. तर ह्या डेफिशियन्सी झाल्यानंतर केस गळती हा एक भाग आहे. दुसरं ते जर दुरुस्त केलं, आता उदाहरण सांगतो मी तुम्हाला की सहसा डिलिव्हरी झाल्यानंतर स्त्रियांचे केस गळतात 1-2-3 महिन्यात. का? तर आयर्न आणि कॅल्शियम दोन्ही कमी असतं. तर ते त्यांना रिप्लेसमेंट द्यायला पाहिजे की ते लगेच जमून जातं. काही वेळेला काही इंटरनल इन्फेक्शन्स असतात, म्हणजे टायफॉईड किंवा आता डेंग्यू, मलेरिया ह्याच्यात हेक्टिक ताप येतो. ताप येऊन गेल्यानंतर 1.5 ते 2-3 महिन्यापर्यंत प्रचंड केस गळत असतात आणि ते 2-3 महिने गळतात आणि थांबतही असतात, पण ते गळतात. आता ते घडून गेलेली घटना, त्यामुळे तुम्ही इन जनरल तब्येतीकडे लक्ष दिलं तर ती केस गळती थांबवता येते. किंवा काही मेडिसिन्स असतात, ती दिली की तो भाग निघून जातो. म्हणजे डेफिशियन्सी हा एक भाग, बरोबर. इन्फेक्शन हा दुसरा भाग, मानसिक तणाव हा तिसरा भाग. भाग. चौथं कारण त्याला कॉमनली दिसणारं, काही फंगल इन्फेक्शन्स होत असतात स्काल्पला, त्याच्यामुळे कोंडा होणं किंवा काही खरेच त्वचेचे आजार आहेत, लाईक सोरियासिस म्हणा किंवा सिबोरिक डर्माटायटिस म्हणा. खूप असे टेक्निकली आजार आहेत, ते डोक्यात होतच असतं आणि त्यामुळं ते असं खाजून खाजून सुद्धा केस गळायला लागतात. तर त्या आजारांची ट्रीटमेंट करायला लागते. आता या उपर हे सगळं झाल्यानंतर पुरुषांना पडणार एक टक्कल असतं, त्याला म्हणतात मेल पॅटर्न बाल्डनेस. त्याच्यात ट्रान्सप्लांट करायला, म्हणजे पुरुषांना हार्मोन्स ह्याच्यामुळं, पुरुषी हार्मोन्समुळं पडणारं जे टक्कल आहे त्याला मात्र ट्रान्सप्लांटला पर्याय नाही. आणि तो ट्रान्सप्लांट करायचा. काही ड्रग्ज आहेत, पण त्याचा वापर करून ते किती दिवस करायचं काय ह्याचं काही गणित असं नाही आहे. आणि ट्रान्सप्लांटसुद्धा 2-3 प्रकारचे करता येतात. म्हणजे टफनी करतात, म्हणजे थोडे थोडे काढून बसवतात. दुसरं इथली एक स्ट्रीप असते, ते काढून सेपरेट करून ते बसवण्यात येतात.
आणखीन एक म्हणजे आपल्या त्वचेचा हा जो भाग आहे तो काढून त्याचे इंटॅक्ट इकडे लावतात असं. इथं टक्कल राहील पण इथं पुढं केस पुढे दिसतील दिसतात. असं. अच्छा. आणि त्याचं सर्क्युलेशन मेंटेन राहील. ते प्लास्टिक सर्जन त्याबद्दल करतात. आणि मग आता रोबोटिक ट्रान्सप्लांट्स पण आलेत आणि तशी इझी अवेलेबिलिटी आहे. अच्छा. पण हे कुणाला सुटेबल कुणाला नाही हे बरोबर. ठरवायला पाहिजे. जे हे चांगला ट्रान्सप्लांट हा साधारण 4 ते 5,000 केस ट्रान्सप्लांट केल्याशिवाय त्याचा इफेक्ट मिळत नाही. म्हणजे पूर्ण टक्कल आणि उगीच थोडे थोडे केस आहेत हां. विरळ, तर त्याचं काही तुम्हाला पर्सनॅलिटीला बरोबर. गेन होणार नाही. बरोबर. पण फार मोठमोठ्या लोकांनी केलेले आहेत हो, ट्रान्सप्लांट हो. आणि चांगल्या सेंटरला चांगले ट्रान्सप्लांट होतात. हेही खरं आहे. उगीच इकडं तिकडं काय कुणी यावं आणि करावा असं तो भाग नाही आहे. अच्छा. त्याच्यात आणि थोड्या रिस्कही असतात. लोकांचा असा समजतो एकदा ते झालं रोपण की पुढं काय नाही. पुढं जवळ वर्षभर त्याची योग्य ती ट्रीटमेंट घ्यायला लागते. बरोबर. ती घ्यायला लागते. जर नाही गेलं तर ते अगेन इट इज अ फेल्युअर. आणि पण सक्सेस रेट चांगले आहेत आत्ताच्या दिवसात. आणि ते एकदा केले की एकदा एखाद्याने समजा हेअर ट्रान्सप्लांट केलं तर ते कायमस्वरूपी राहू कायमस्वरूपी शकतात. असतं. हो. इव्हन आर्टिफिशियल हेअर ट्रान्सप्लांट असं पण आलेलं आहे. अच्छा. आर्टिफिशियल हां, हेअर. म्हणजे आर्टिफिशियलच हेअर तेच. ते तर त्याला काही काहीच जायचा नाही. संबंधच नाही म्हणजे. हां, म्हणजे ते कायमच. कायमच. आणि जे ट्रान्सप्लांट केलं आणि त्याचं सर्क्युलेशन मेंटेन करण्यासाठी जे काही यंत्रणा आहे ती नीट ठेवली अच्छा. तर हे होतं. पण म्हणजे मला एक ऑब्झर्वेशन आहे माझं असं निरीक्षण असं आहे की जी माणसं अत्यंत व्यवस्थित आहार विहार आणि व्यायाम करत असतात त्यांचे बऱ्यापैकी केस कमी गळतात. अच्छा. असं आहे. कारण जे खातात ते सगळं पचन होतं बरं. आणि हेअर इज अ बाय प्रॉडक्ट बेसिकली. तर तुम्हाला पुरलं की ते केसांना मिळणारच आहे. मिळणार. अच्छा. असा एक समज आहे आपल्याकडं की गोरी त्वचा म्हणजे सर्वात हेल्दी आणि चांगली त्वचा असं बऱ्याच जणांना वाटतं आणि त्याच्यावरच अख्खं मार्केट ह्या कॉस्मेटिक इंडस्ट्रीचं टिकलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. पण खरंच गोरं व्हायची प्रत्येकाला गोरं व्हायची गरज आहे का? आणि गोरी त्वचा म्हणजेच हेल्दी त्वचा असं काही आहे का? नाही, हा फार फार म्हणजे फार मोठा आणि खरंच प्रश्न चांगला विचारला आहे तुम्ही. फार मोठा गहन असा प्रश्न आहे. मुळात गोरी त्वचा म्हणजे चांगली हा गैरसमज गैरसमज. हा कुणीतरी कुणाच्या तरी सोयीसाठी केलेला आहे. अच्छा. म्हणजे जी गोरी माणसं आहे म्हणजे बघा म्हणजे गाणीसुद्धा लिहिताना गोरी गोरी पान फुलासारखी हो, छान अगदी दादा पाहिजे मला एक तसं. वहिनी आहे. म्हणजे गोरं म्हणजे चांगलं हे डोक्यात भिनवलेलं आहे किंवा ते गोरेपण ह्याचं सौंदर्याचं परिमाण म्हणून त्याचं स्टॅम्पिंग इतके गेलं ते डोक्यात जर घातलं तरच फेअरनेस क्रीम्स खपणार ना. बरोबर. पण कुठलंही फेअरनेस तर एकदम समजा तर निगरूळ नसतेच ना जगात. सगळे गोरेपान झाले असते. बरं. पण हे करण्यात आलेलं आहे. त्याला म्हणतात प्रतिमेचं एक पूजन करून हां. ते डोक्यात इम्प्लांट केलेलं आहे. म्हणजे मी उदाहरण देताना असं सांगेन की गणपती बाप्पाच्या निरनिळ्या आपण प्रतिमा बघतो. त्या प्रतिमा आपल्या मनात आहेत, खोलवर रुजलेल्या आहेत, त्या रुजवण्यात आलेल्या आहेत. बरं. पण जर तसंच जर विचार केला तर या प्रतिमा आपल्या नजरेसमोर नसत्या तर आपल्याला कळलं नसतं. तसं बरं. गोरेपण त्या अशा सौंदर्याच्या परिमाणात इतकं आपल्या मनावर भिनवलेलं आहे त्यामुळं गोरेपणाची मलमं खपतील. गोरेपणाला प्रिफरन्स दिला जाईल. पण जसे 7 रंग आहेत त्यातला एक रंग हा गोरा रंग. अच्छा. बाकी काळा हिरवा निळा पिवळा हे आहेत सगळे तसे आहेत आहेतच. रंग आहेत ते. ह्याच्याहून पलीकडे काय नाही आहेत. आणि तुम्हाला माहिती म्हणून सांगतो ज्या पुराणातल्या आणि इतिहासात आपल्या इथं कधीही तसं गोरेपणाला पूर्वी कधी हे नव्हतं. जसं अच्छा. ब्रिटिश साम्राज्य आलं आणि ही काही ह्या प्रकारची गाणी अच्छा. आली गोरी गोरी पानसारखी तिथनं आम्ही जरा जरा बिघडायला लागलो. अच्छा. आता मी फार तुम्हाला जवळचं उदाहरण सांगेन. द्रौपदीचा रंग कसला होता? द्रौपदीचं एक नाव कृष्णा होतं. कृष्ण याचा अर्थ अच्छा. सावळेपण. बरोबर. कृष्ण सावळाच म्हणतो ना. तिचं एक नाव कृष्णा होतं. तर द्रौपदी सावळी होती, गोरीपान नव्हती. अच्छा. आता हे कोणी बघितले काय हे माहीत नाही. बरोबर. पण त्यांची वर्णनं जी बघाल त्यात त्यांचं गोरेपण असं नाही आहे. म्हणजे त्या काळात ते नव्हते हे कन्सेप्ट. हे नंतर मॉडिफाय करून आलेले आहेत. हे मी सांगितलं. आपण जसं म्हणालात की गोरं होणं हे काही अत्यावश्यक नाही काहीच नाही. आणि जो ज्याचा रंग आहे
त्यांनी त्याच्यात समाधानी राहावं आणि अगदी प्राऊड राहावं. का नाही राहायचं? म्हणजे आता का नाही राहायचं असंच आहे. किंबहुना बघा ना तुम्ही, की एखादी जरा शेड काळसर आहे एखाद्या व्यक्तीची, पण स्मार्ट आहे, असं असू शकतं. असू शकतं. आणि एक एक व्यक्ती गोरी पान आहे, पण त्यांचं काही फ्रेशनेस बरोबर, नाही, बरोबर. असं असू असू शकतं. शकतं. तर जो स्मार्टनेस आणि ब्युटी या दोन गोष्टी आहेत. वेगवेगळे आहे. आणि खरंच वेगळ्या आहेत त्या. म्हणजे काळा आहे म्हणजे ती ब्युटिफुल नाही असं नाही आहे. बरोबर. काळा असून ब्युटिफुल अशा म्हणजे काजोलसुद्धा काय फार गोरी नाही. बरोबर. किंवा हेमा मालिनी ह्या गोरी नव्हती, नाही आहे ती. पण मेकअपनी आम्ही दाखवतो सगळं, करू शकतो. मग ते डायजेस्टिबल करण्यासाठी गोरं करतात. असं आहे आर्टिफिशियली मेड. तुम्ही बॉलिवूडमधल्या काही सेलिब्रिटीची नावं घेतली, त्याच्यावरूनच एक विचारायचं की आजकाल बॉलिवूड सेलिब्रिटीजला बघून काही लोकांना असं वाटतं की त्यांचं एवढं वय झालेलं असून सुद्धा त्यांची स्किन, त्यांचा ग्लो एवढा चांगला आहे आणि मग ते स्किन च्या अँटी एजिंग ट्रीटमेंट्स घेतात. तसे काही मेट्रो सिटीजमध्ये काही ठिकाणी लोक, सर्वसामान्य लोक अँटी एजिंग ट्रीटमेंट घेत आहेत. म्हणजे त्याचा हळूहळू प्रसार झाला असं आपण म्हणू शकतो. तर ही कितपत योग्य ट्रीटमेंट आहे आणि खरंच स्किन अशी अँटी एजिंग म्हणजे वयापेक्षा कमी आणि अगदी तरुण दिसू शकते का? थोडीफार दिसू शकते. आता अँटी एजिंग आणि ग्लोईंग आणि फेअरनेस याच्यासाठी ग्लुटाथायन नावाचं ड्रग आलं आहे. अच्छा. ते अगदी आय व्ही ॲडमिट करून सुद्धा आय व्ही करून मधनं देतात, काही वेळेला लोकली लावतात. हे हे चालू आहे सगळं. पण त्याचा थोडाफार प्रमाणात दृश्य असा परिणाम दिसेल तुम्हाला. पण तो काय कायमचा असू शकत नाही. असं तसं कायमचं होऊ शकणार नाही. नाही होत. होत नाही. वय हे नक्की काही झालं तरी वाढणारच आहे. बरं, फिल्म लाईनमध्ये जे दाखवतात, तर ते आता बघितलं तुम्ही शाहरुख खान असेल किंवा यांची वय आहेत 50च्या पुढं 60 झाले, आहेत. 60ला आलेले आहेत ते. पण दिसताना ते तरुण दिसतात. अगदी तरुण. त्याचं कारण मेकअप. बरं. आता तुम्ही लगे राहू मुन्नाभाई वगैरे हे बघितले असेल. तर महात्मा गांधींचा जी भूमिका केलेली आहे, दिलीप आपले प्रभावळकर. प्रभावळकर. बरोबर. तर ते दरवेळी त्या ह्याला भेटायचे. ते सतत आपला दत्त, संजय संजय दत्त. संजय दत्त आणि त्याची भेट व्हायचीच नेहमी. तर ते नेहमी गांधींच्याच वेशात भेटलेत ना त्यांना. बरोबर. तर जेव्हा प्रत्यक्ष प्रीमियरमध्ये त्यांची भेट झाली, तेव्हा त्यांनी तर ओळखलं. ते ओळखलंच नाही त्यांनी. कारण ते संजय दत्तही म्हणाला की मी त्यांना दरवेळी ह्याच्यातच या मेकअपमध्येच गेटअपमध्ये बघितलं. बघितलेलं आहे. त्यामुळे मला असं झालं ते. मूळचे दिलीप प्रभावळकर सर पाहिलेच नाहीत त्यांनी कधी. हां, तर सांगायचा हेतू एवढाच की मेकअपमुळं हे सगळे लोक असे दिसतात. हे असे दिसू शकतात, दिसत असतात आणि ती भूमिका तशी तशी कॅरी करायला लागते. त्यामुळे अँटी एजिंग ट्रीटमेंट ही काही प्रमाणात आणि थोड्या कालावधीसाठी काम करू शकते. हो. कायमस्वरूपी तुमची नाही. स्किन तरुण राहणं हे आत्ताच्या काळात तरी शक्य नाही. आणि कायमचं तरुण राहण्यासाठी म्हणजे पार पुराणातनं सुद्धा हां. म्हणजे पॉम्पे नावाचं शहर तुम्ही ऐकलं असेल ह्याच्यातलं, इटलीच्या तिथलं. तर त्याच्यात सुद्धा कॉस्मेटिक्स कशी वापरावीत ह्याच्याबद्दलचे रेफरन्सेस आहेत. म्हणजे आयलायनर्स पुराणात म्हणजे त्यांच्या आपल्या इथल्या नव्हे. म्हणजे तर ते म्हणजे काजळ सुद्धा बेसिकली कॉस्मेटिकच आहे, डोळे हां. खुलून दिसण्यासाठी. तसं त्यांच्याकडे ते कॉस्मेटिक्सचा रेफरन्स सगळा आहे, होता इतक्या पुरातन काळापासून. म्हणजे हे पूर्वीपासून चाललंय. आत्ता काही वेगळं चाललंय, फक्त फॉर्मॅट चेंज होतोय. जसं संगीत पहिल्यापासून आहे. पूर्वी अगदी क्लासिकल असेल, ध्रुपद धमार असेल, आता हळूहळू ते फिल्मी म्युझिक करत कदाचित लाईट मोडमध्ये आलं असेल. सगळ्या ह्याच्यात ते होत राहणार. तसंच झालंय ते. आणखी एक अगदी मोस्ट कॉमन प्रॉब्लेम बोलायचा झाला तर पिगमेंटेशन, जे सर्रास आपण सगळीकडे झालेलं पाहतो आणि त्याच्यावर अगदी घरगुती उपाय सुचवले जातात, जसं की टोमॅटोची पेस्ट लावा वगैरे असे काही. तर पिगमेंटेशन म्हणजे काय आणि पिगमेंटेशन का होतं आणि त्याच्यासाठी काय ट्रीटमेंट करावी लागते? पिगमेंटेशनमध्ये 2 भाग असतात. एक त्वचेच्या इपिडर्मिस म्हणजे वरच्या भागात जे असतं ते, आणि दुसरं डर्मिसमध्ये म्हणजे त्वचेच्या आतल्या भागात असतं ते. आतल्या भागातल्या ह्याला तुम्ही काही औषधं करून त्याचा उपयोग होत नसतो.
पण वरच्या भागात आहे त्याच्यासाठी एखादं सनस्क्रीन वापरणं हे गरजेचं असतं. तसं काही पिगमेंट रिड्युसिंग क्रीम्स आहेत, सेफ आहेत तशी ती वापरल्यानंतर एक साधारण 30-40-50% त्याचा फायदा होत असतो. काही वेळेला बायग्राऊंडची स्किन ही गोरी असते आणि ही अच्छा. स्किन खरं तर काळी काळी. असते. बायग्राऊंडची स्किन गोरी असण्याचं कारण म्हणजे अंगात रक्त कमी असतं. अच्छा. तर ते जर वाढवलं तर हे रिलेटिव्हली कमी दिसतं. तर ही पिगमेंट रिड्युसिंग क्रीम्स असतात. त्याच्यात 7 ते 8 इन्ग्रेडियंट्स आहेत. काही वेळेला आता डे टाईम क्रीम, नाईट टाईम क्रीम असंही मिळतं. नाईट टाईम क्रीम ही पिगमेंट रिडक्शन असतात आणि डे टाईम असतात ती सूर्यापासून प्रोटेक्शन देतात. तसंच आपल्या लाईट्समध्ये सुद्धा अल्ट्राव्हायोलेट रेज असतात. सगळे ट्यूबलाईट्स म्हणा किंवा कलर टी व्हीमध्ये, त्यानंतर तुमच्या लॅपटॉपमध्ये, हो. गॅस, जिथं जिथं ब्लू लाईट आहे तिथे तिथं ते सगळे अल्ट्राव्हायोलेट कलर, आहेच. बरोबर. त्याच्यापासून प्रोटेक्शन घेण्यासाठी डे टाईम क्रीम्सही वापरली जातात. अच्छा. त्याचा पूर्णपणे फायदा होतो असं नाही, थोडं राहतं. पण मुळात हार्मोनल जे आहे, आता ड्युरिंग प्रेग्नन्सी तुम्हाला जे पिगमेंट दिसतं बरं. दॅट इज हार्मोनल. Hormonal. तसंच पाळी जाताना सुद्धा महिलांना दिसतं. आणखीन एक माझं ऑब्झर्वेशन सांगतो, पुरुषांपेक्षा महिलांना का दिसतं? कारण एक हार्मोनल इम्बॅलन्स, त्यांना इव्हेंट्स जास्त असतात हार्मोनल. पुरुषांचे तसे इव्हेंट्स कमी नसतात. आहे. अच्छा. एव्हरी मंथली सायकल ही स्त्रीला असते. वयात येण्याबरोबर तिला किंवा प्रजनन हा तिचा भाग आहे. पाळी येणे जाणे हा 30 वर्षाचा पिरियड असतो. तो हार्मोनल इम्बॅलन्स, ती सेन्सिटिव्हिटी जास्त असते. पुरुषांना ते कमी आणि स्त्रिया जरा सेन्सिटिव्ह असतात त्याबद्दल. बरं. पुरुष काय बॉदरलेस असतात असं आहे ते. अच्छा. आणखी एक प्रश्न असा आहे की घरगुती उपाय खूप जास्त प्रमाणात भारतीय आपल्या उपखंडात म्हणूया किंवा ओव्हरऑल सगळीकडेच घरगुती उपाय शक्यतो स्किनवर पहिल्यांदा केले जातात, जेव्हा तुम्हाला एखादा स्किनचा टॅनिंग होतं किंवा एखादा नॉर्मल साधा आजार होतो तेव्हा. हे करणं कितपत योग्य आहे? कारण काही ठिकाणी असं पण वाचनात आलेलं आहे, ऐकण्यात आलेलं आहे की हळद जे आपण अँटिसेप्टिक म्हणतो, त्या हळदीचं सुद्धा अफेक्ट झालेला आहे, जी रॅश झालेली आहे. आणि दुसरं म्हणजे आपलं ॲलोवेरा म्हणजे कोरफड, त्याचेसुद्धा साईड इफेक्ट आहेत, असं ऐकण्यात आलं होतं. त्यामुळं घरगुती उपाय करताना कोणती काळजी घेतली पाहिजे आणि ते सरसकट केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे? जर अगदी प्रामाणिक मन माझं विचारलं तर घरगुती उपाय तुम्ही काही केले नाही पाहिजेत. अजिबात नाही केले पाहिजे. का करायचे? काय आहे हे समजल्याशिवाय उपाय करणारच कसा ना? म्हणजे मी तुम्हाला हे साधं हे सांगतो की आता एखादा पांढरा चट्टा आला तर त्याला घरगुती उपाय म्हणजे कोण लिंबू लावतंय, कोण अमुक लावतंय पण तेव्हा. हो, बरोबर. पण तो कुष्ठरोगाचाही चट्टा असू शकतो, ही शक्यताच लक्षात जर घेतली नाही तर कसं त्याला काय उपयोग बरोबर. होईल? किंबहुना वरनं लावून बरं होतंय हीच संकल्पना अर्धी आहे ना. बरोबर. असा साधा विचार मी मांडतोय तुमच्यावर. आता ग्रोईंग एजमध्ये लहान मुलांना एक एकदा इथं पांढरट चट्टे येतात. वय वर्ष 6 ते 12 असे पांढुरके येतात. त्याचं कारण त्यांना पाहिजे तितकं प्रोटीन डाएटमध्ये नसतं. प्रोटीन किती जायला पाहिजे? तर 1 ग्रॅम पर केजी बॉडी वेट एवढं प्रोटीन जायला पाहिजे. तर 6 ते 12 या वयात कसं असतं, त्यांचं ग्रोथ स्पर्ट सुरू होत असतो बरोबर. आणि त्यावेळी त्यांना 3 ग्रॅम पर केजी बॉडी वेट पाहिजे असतं. 3 ग्रॅम पर केजी बॉडी वेट प्रोटीन त्या एजमध्ये गरज घ्यायला आहे. हवं. म्हणजे 12 किलोच्या मुलाला तर 35 ते 36 36 ग्रॅम प्रोटीन प्रोटीन पाहिजे. पर डे त्यांनी लागतं. कन्झ्युम केलं पाहिजे. ते जातच नाही हो तेवढं. बरोबर. ते कुठं लाडू खा, कुठं पेढा खा हां. आणि त्या आईवडिलांना त्याचा आनंद होतो. त्याला प्रोटीन दिलं पाहिजे. मग ते प्रोटीन जर मिळालं नाही तर पांढरट चट्टे दिसतात. तर आता सांगा घरगुती उपाय म्हणून मी इथं काय लावलं तर ते जाईल का? तर नाही जाणार. तसंच अजीवनसत्व लागतं त्याला. त्यामुळे ते ॲसेस करून दिलं जावं हे खरं. मग बाकी आता हळद, तुम्हाला आता कुंकू हे रेग्युलरली लावतातच ना बरोबर. महिला, लग्न झालेल्या न हो, झालेल्या. बरोबर. म्हणजे ते एक संस्कृतीशी जोडलेलं आहे. त्यामुळे मी भाष्य करताना सावधपणे करीन की कुंकवात सुद्धा ॲडल्ट्रेशन आहे. कुंकवाच्या ॲलर्जीचे पेशंट बघतो आम्ही. कुंकवाची ॲलर्जी. हां, त्याचं कारण कुंकूच प्युअर नाही आहे. अच्छा. हां, आणि बरोबर. कुंकू बनवतात कसं? हळदीतनंच बनवतात. बरोबर. पण आता हे तुम्ही ॲलर्जी म्हणताय, याचा अर्थ त्यात केमिकल इन्ग्रेडियंट्स असणार. त्याचं कारण कुंकवासारखं दिसणारं पण केमिकल ॲड केलेलं असं काहीतरी द्रव्य विकलं जात असतं. बरोबर. त्याचीच ॲलर्जी असते. अच्छा. असते. म्हणजे घरगुती उपाय हे न केलेलेच बरे. शक्यतो करू नयेत. एक वेळ गप्प म्हणजे चुकीचं काही तर होण्यापेक्षा न करणं हे श्रेयस्कर असतं जास्त.
आणि विचारा ना, आपल्याकडे काही मेडिकल एवढं फार हे नाही ना. बरं. तुमचे आयुर्वेदिक, ॲलोपॅथिक सगळे डॉक्टर्स आजूबाजूला असतात. त्यांना एकदा विचारा. कुठलाही डॉक्टर तुम्हाला खोटं नाही सांगणार किंवा उगाच काहीतरी असं नाही सांगणार. सांगेल ह्या मुलाचं प्रोटीन वाढवा, अमुक करा, पालेभाज्या खा, एवढेच सल्ले असतात. मग तुम्ही एखादं ॲलोवेरा, कोरफड ती डिसइन्फेक्ट करायला पाहिजे ना. बरोबर. आपल्याकडे डायरेक्ट ती कुंडीतून कुठून घेतील हो. तिथून कट करून डायरेक्ट आपल्या स्किनवर अप्लाय हां. करतात. आता काळ इतका बदललेला आहे की आता कडुलिंब तर आमच्याकडे हे आहे. ते घेतात आणि लावतात काय काय. म्हणजे आता हार्पिक झोस्टरसारखा विकार झाल्यानंतर नागिण म्हणतो आपण. नागिण बरोबर. त्याच्यावर देशी उपाय करा, मंत्र मारा. असे लोक आहेत. तर तेच मला विचारायचं होतं, नागिणसारखा आजार जेव्हा होतो एखाद्याला, तेव्हा आपल्याकडे गंभीर अघोरी असे प्रकार उपचार करण्याची सुद्धा अगदी खेडेगावांमध्ये आपण पाहतो, की अ, प रूढी आहेत किंवा परंपरा अशा आहेत. तर हे करणं कितपत योग्य आहे आणि त्याच्यामुळे नागिणसारखा आजार बळावू शकतो का? आणि निश्चित बळावतो. आता नागिण जेव्हा होते, बेसिकली व्हायरल इन्फेक्शन आहे ते. त्याचा व्हायरस हा चिकन पॉक्स व्हायरस अच्छा. किंवा व्हेरिसोला झोस्टर व्हायरस म्हणतात त्याला. म्हणजे वारेफोड्या ज्या व्हायरसने होतात. पहिल्यांदा जेव्हा वारेफोड्याचे व्हायरस भेटतो तेव्हा चिकन पॉक्स होतं. अच्छा. आणि नंतर तोच व्हायरस शरीरात कुठेतरी सुप्त अवस्थेत राहतो. आणि तुमची प्रतिकारशक्ती जरा डळमळली की नागिण दिसायला तो लागते. ॲक्टिव्ह होतो. अच्छा. ॲक्टिव्ह होतो. आणि ती नागिण म्हणून दिसते आपल्याला. आता तो असलेलाच व्हायरस फक्त रिॲक्टिव्हेशन होतो. म्हणून तो दिसतोय. त्याच्याविषयी एवढे लोक घाबरतात का? घाबरतात म्हणजे पुन्हा घाबरवण्यात येते ना विनाकारण. अच्छा. ती विळखा घालेल. तसं काही विळखा वगैरे काही घालू शकत नाही. किंवा विळखा घालत असेलच, तर ते दोन्हीकडं होणं हे इम्युनॉलॉजिकली इतकं बिघडलेलं असतं. तेव्हा ते वाढून येतं, बाकी काही नाही. ते विळखा काही घालत नाही. अच्छा. ते काय आणि त्याच्यात गैरसमज इतके आहेत बरोबर. की त्यांना दूध देऊ नका, त्यांना हे करू नका, ते करू नका, विदेशी औषध घेऊ नका. हे इतकं काय काय सांगतात. त्यामुळे माणसांची दिशाभूल होते. बरं त्याच एक खरं सांगतो, जसं गरजवंताला अक्कल नसते, बरोबर. तसं ज्याला फार दुखत असते, तो म्हणतो माझं काही करा पण बरं करा. बरं करा. बरं. मग त्यावेळी कोणतं सांगतं ह्यांचं करा, त्यांचं करा. आणि मग स्टोऱ्यांची लाईन लागते आपल्याकडे. मग ते देशी लावा. पण देशी लावा म्हणजे काय ते काव, थोडंसं दुर्वा आणि तांदूळ याचं मिक्सचर करून अगदी काहीतरी शोध लावल्यासारखं लोक लावतात. आणि नाही दुसरी काय औषधं घेऊ नका असं सांग. घाबरवणं. बरोबर. खरं तर जेव्हा नागिण होते तेव्हा 3च गोष्टी तुम्ही तपासून बघा. त्याची इम्युनॉलॉजी काय हल्ले का? अनकंट्रोल्ड शुगर, HIV इन्फेक्शन अच्छा. किंवा अंतर काही कॅन्सर काय झालं आहे का? ह्या गोष्टी बघायला पाहिजेत. त्या बघाव्यात. हे त्यातलं खरं. त्याच्यामुळे आपल्याला कळून जाईल, की हां, कशामुळे नेमकी झालेली आहे. खरं आहे. अच्छा. म्हणजे तुमची प्रतिकारशक्ती डळमळल्याशिवाय नागिण होत नाही. म्हणजे प्रतिकारशक्तीचा, आपल्या इम्युनिटीचा आणि स्किन डिसिजेसचा हा एकदम जवळचा संबंध आहे. नक्की संबंध आहे. आता डायबिटीस असलेल्या लोकांच्या मध्ये फंगल इन्फेक्शन्स म्हणा किंवा हे कॉमन होतं. जास्त होतात. बरोबर. कॉमन होतं ते. किंबहुना म्हणजे पूर्वीच्या काळात कसं असायचं की लघवी पास केल्यानंतर त्याला मुंगळे लागले की ते साखर असणार असा संशय यायचा. बरोबर. आता मॉडर्न टाइम्स तुम्ही फास्टिंग BP शुगर करून शुगर आहे की नाही बघू शकता ना. बरोबर. मग आता काळानुसार आम्ही बदलायला पाहिजे. रूढी परंपरा ह्या कितीही जरी असल्या तरी प्रॅक्टिकली जे काय ते करत गेलं पाहिजे आपण, असं मला वाटतं. शेवटचा प्रश्न असा आहे सर, की एवढी वर्ष आपण प्रॅक्टिस करत आहात, गेली 40 वर्ष आणि वैद्यकीय व्यवसाय सांभाळत आहात. पण त्या व्यतिरिक्त आपण नाट्यक्षेत्राशी निगडीत राहिला आहात पहिल्यापासूनच. अगदी नाट्य परिषदेवर आपण अध्यक्ष देखील होतात आणि बरेचसे नाटकाशी रिलेटेड, रंगभूमीशी रिलेटेड आपण सुरुवातीपासूनच आहात. तर हे रंगभूमीशी नातं कसं काय? एकदा बाय ॲक्सिडेंट मी स्टेजवर आलो. कुठलं तर पात्र नव्हतं, ॲब्सेंट होतं. अच्छा. आणि मला ते 1-2 वाक्य बोलायला लावली. हे साधारणपणे केव्हा? म्हणजे कॉलेजमध्ये? साधारण कॉलेजमध्येच. अच्छा. 74-75 साल असेल ते. तर त्यावेळी एक नव्हतं कोण म्हणून 2 वाक्य बोलायला सांगितलं आणि मी बोललो. तर ते दिग्दर्शक येऊन खुश झाले आणि मग पुढं मला त्यांनी ओढलं नाटकात. आणि मग मला आवडही लागली. मग सांगलीत आलो आणि प्राध्यापक दिलीप परदेशी
त्यांची माझे खूप घनिष्ठ संबंध होते. अच्छा. ते माझी एक एकांकिका बघायला आले आणि ते शोधत आले की अरे तो ह्याचा आवाज वेगळा आहे, आवाज बेसलाही लागतो, कधी वरती लागतो, हा चांगला आहे मुलगा. मग आकाशवाणीच्या परीक्षेला पण बसलो मी. ती पण परीक्षा मी पास झालो. अच्छा. म्हणजे आर्टिस्ट म्हणून, थिएटर आर्टिस्ट. आणि मग काय मागं वळून बघितलं नाही. पण मी व्यवसायाने त्वचारोग तज्ञ आहे. बरं. त्यामुळं त्वचा मेकअप चढवणे उतरवणे ह्याच्याबद्दल सुद्धा मी ट्रेनिंग दिलं वर्कशॉप्समध्ये, थिएटर वर्कशॉप्समध्ये. आणि एकमेकांना हे पूरक आहे असं मला वाटतं. अर्थात. पूर्ण व्यक्तिमत्व कसं असावं हे थिएटरमध्ये मी ठरवतो. आणि थिएटरमध्ये जे काही मी शिकतो करतो त्याचा उपयोग मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये पण करतो. म्हणजे व्यक्तिमत्वाचा विकास बरं. पेशंटचा कसा करावा ह्याच्याबद्दलही मी भाष्य करत आलो. बरं. आणि एखाद्या नॉर्मल माणसाला अभिनय कसा शिकवावा ह्याच्याबद्दलही मी काम केलं खूप. अच्छा. ह्या गोष्टी दोन्ही पूरक. म्हणजे विल्यम शेक्सपियर म्हणाले, जग ही एक मोठी रंगभूमी आहे बरं. आणि त्याच्यावर आपण वावरत असतो. आणि ते सगळ्यांनी तसंच म्हटलं, तुम्ही सुद्धा सतत भूमिकाच जगत असता ना. बरोबर आहे. तसं आपण जगत असतो भूमिका. त्याचंच फक्त मी दोन्हीकडे केलं एवढंच. ऑन द स्टेज आणि ऑफ द स्टेज अभिनय सुरूच राहतो असं मला वाटतं. आणि तो प्रवास आजही गेली कॉलेजपासून त्या रंगभूमीशी जुळलेली नाळ आजही राहणार सुरूच आहे. ती राहणार. अच्छा. राहणार म्हणजे काहीतरी येतच राहतं. म्हणजे किंबहुना नाटक केल्यामुळं मला जीविका मिळते. आणि व्यवसाय हा जीविका आणि उपजीविका दोन्ही बरोबर. देतो असं आहे ते. हे पु ल म्हणालेत बरं का. बरोबर. सर खूप खूप धन्यवाद, आपण आलात आणि तुमच्या बिझी शेड्यूलमधून आम्हाला एवढा वेळ दिला त्याबद्दल आपले खूप खूप आभार. नाही, खरं सांगायचं तर मला अभिव्यक्त होण्यासाठी ही जी तुम्ही संधी दिलेली आहे, हा उपक्रम जो आहे त्याच्याबद्दल मी खरोखर मनापासून कौतुक करीन. कौतुक करणे इतका मी मोठा आहे असंही नाही, पण हा उत्कृष्ट उपक्रम आहे आणि हा समाजाला खूप उपयोगी होईल आणि उपयोगी व्हावा अशी सदिच्छा व्यक्त करू. आणि मला बोलवल्याबद्दल, अभिव्यक्त होण्याबद्दल तुम्ही दिलेली ही संधी असं मानतो मी. धन्यवाद. थँक्यू सो मच. तर हे होते डॉक्टर दयानंद नाईक सर, एक डर्मॅटॉलॉजिस्ट आणि एक रंगभूमीवरील कलाकार. यांनी सांगितलेल्या स्किनशी रिलेटेड किंवा तुमच्या त्वचेशी संबंधित असलेले आजार आणि त्यावरील उपाय, तसेच त्यांची मतांतर तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.